दत्तात्रेय भगवान की जय। सांब सदा शिव भगवान की जय। हरिशरणम। भक्तवांछा कल्पतरु भक्तवत्सल शरणागत वत्सल दीनबंधो दया सिंधु असंख्येय कल्याण गुणगण निलय सच्चिदानंद कंद चिन्मूर्ती भगवान दत्तात्रयांच्या चरण कमल सानिध्यात बसून या कराल कलिकालामध्ये मनुष्य जीवनाचं सर्वोत्तम फल आणि मनुष्य जीवन सार्थक करणार हे साधन म्हणजे श्री सत्संग आपल्याला शिवमहापुराण कथेच्या माध्यमातून हा दिव्य सत्संग आपल्याला प्राप्त होत आहे। भगवान आशुतोष महादेव शंकरांची आपल्यावर असीम कृपा आहे। त्यामुळेच आपल्याला या घोर कलिकालामध्ये अतिशय सुंदर दिव्य पवित्र अशी ही शिवमहापुराणाची कथा श्रवण करण्यास आपल्याला श्रवणाचा लाभ आपल्याला मिळतो आहे। ही कथा अतिशय सुंदर आहे, दिव्य मनोहर आहे आणि आजपासून आज चैत्र शुद्ध चतुर्दशी सह पौर्णिमा, आज हनुमान जन्मोत्सवाचा उपवास आहे। उद्या हनुमानजींचं प्राकट्याचा महोत्सव आपण इथे मंदिरावर साजरा करणार आहोत। दरवर्षी तर फार मोठा असतो, पण यावर्षी कुणीही नाही, फक्त आपल्या आपण पुजारीच हा उत्सव साजरा करणार आहोत। परंतु इथे श्री हनुमानजी महाराजांना भगवान भवानी शंकरांचे लाखो लाखो आभार मानतो, कारण की ते आपल्याकडून आजपासून पुढच्या सोमवारपर्यंत ही कथा ही सेवा करून घेणार आहेत। त्याआधी आपण कथा सुरुवात करू। त्याआधी आपण थोडस भगवान सदाशिवांचं नामसंकीर्तन करू आणि आजच्या कथेला सुरुवात करू। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। सांब सदा शिव भगवान की जय। हरिशरणम। परम मंगलमय ही कथा आपण आजपासून श्रवण करणार आहोत। जोपर्यंत एखाद्या गोष्टीची आपल्याला महत्व माहित नसतं, किंमत नसते, तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचं कसल्याही प्रकारे असणार कसल्याही प्रकारचं आकर्षण वाटू शकत नाही, किंवा आपल्याला त्या गोष्टीची प्राप्ती करावी असं वाटत नाही। कारण की
मनुष्याचा धर्मच आहे आणि मनुष्याचा स्वभावच आहे की ज्या गोष्टीमध्ये फायदा नाही ती गोष्ट मनुष्य करत नाही. अहो महाराज, तुम्ही म्हणालात की कथा ऐका शिवपुराणाची, पण त्याने फायदा काय आहे असा प्रश्न सर्वात आधी तुमच्या मनात प्रकट होईल. याने फायदा काय? याने फायदेच फायदेत, परंतु सर्वात मोठा फायदा असा आहे की हे शिवमहापुराण सर्व प्रकारच्या पातकांचा नाश करण्यामध्ये सर्वात श्रेष्ठ उपाय आहे. जोपर्यंत मनुष्याने शिवमहापुराणाचा आश्रय घेतला नाही तोपर्यंत सर्व असणारे त्याचे साधन त्याला परिपूर्ण असं फळ देण्यास समर्थ होत नाही. ज्याप्रमाणे भाजी तयार केली, त्यामध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरे टाकले, अद्रक टाकलं आणि सुंदर अशी जी काही भाजी आहे ती टाकली. आणखीन काही काही त्यामध्ये, आता मसाल्याचे नाव तर काही मला येत नाहीत, तर ते सगळं टाकलं आणि मीठ टाकलं नाही तर भाजीला परिपूर्णता होईल का? ती चव येईल का त्या भाजीला? नाही येणार. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व काही साधन केले, परंतु शिवाचं, भगवान भोलेनाथांचं शिवकथा आणि शिवनाम संकीर्तन जर नाही केलं तर तुमचे सर्व साधन सुद्धा परिपूर्ण होणार नाही. त्यामुळे हे शिवमहापुराण जे आहे ते सर्व प्रकारची परिपूर्णता देणार आहे. हा सर्वात मोठा फायदा एक. आणि दुसरा फायदा म्हणजे या कलियुगामध्ये, कराल कलिकालामध्ये भगवान सदाशिवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी यासारखं दुसरं कोणतं साधन नाहीये. आणि तुम्हाला तर सर्वांना माहितच आहे की भगवान शंकर हे अतिशय भोळेत. त्यांच्यासाठी जो कोणी थोडंही कार्य करतो त्याच्यावर ते अतिशय प्रसन्न होतात आणि ते त्यांच्यासाठी आपला परमधाम कैलास सुद्धा देऊन टाकतात. कैलास लोकाला जाण्याचा हा मार्ग आहे. कलियुगामध्ये अनेक प्राणी अनेक प्रकारच्या दुःखांनी दुःखी झालेले आहेत. त्या सर्व लोकांचं दुःख नाहीसं करण्यासाठी श्री सूतजी महाराजांना शौनकादी ऋषींनी प्रश्न विचारला. शौनकादी ऋषींनी प्रश्न का विचारला? कारण की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकार. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. ही आपल्या संस्कृतीची, हिंदू धर्माचा सर्वात मोठा पाया आहे म्हणायला काही हरकत नाही. कारण की सर्वांना सुख प्राप्त व्हावं हाच हेतू आपला असतो. त्याचप्रमाणे श्री असणारे शौनकजी ऋषी सर्व जगताच्या कल्याणासाठी, सर्वांना आनंद देण्यासाठी आणि होत असणाऱ्या पाप कर्मामुळे जे मनुष्य नरकाकडे जातात त्या नरकाकडे न जाता त्यांना भगवत प्राप्तीचा दिव्य लाभ प्राप्त व्हावा यासाठी श्री शौनकजी महाराजांनी सूतजी महाराजांना प्रश्न विचारला. शौनकजी महाराज विचारतात की अहो सूतजी, तुम्ही आम्हाला सांगा, या कलिकालामध्ये, या कलियुगामध्ये मनुष्याला कल्याण प्राप्तीचं सर्वात सुलभ साधन कोणतं आहे? कारण की तपश्चर्या, यज्ञ, याग हे तर सर्व दुर्मिळ झालेले आहेत आणि कठीण झालेले आहेत. अहो कशाचा यज्ञ आणि कशाचा करावा याग? काय घरात नैवेद्यावर घालायला सुद्धा तूप नाहीये. बऱ्याच जणांची परिस्थिती आहे का? कारण की महाराज दुकानच बंद आहेत लॉकडाऊन मुळे, अन्न आता आलं नाही. पूर्वी प्रत्येकाकडे गाय होती, गायीच्या गोऱ्या असायच्या, त्याच्याने यज्ञ याग करायचा. बरं तूप आणताल, पण गोऱ्या म्हणजे जे काही यज्ञ यागाचा जो काही नियम आहे तोही दररोज पूर्ण करणं शक्य नाही.
दान करणं शक्य नाही, व्रत करणं, उपवास करणं हे कोणतंही एखादा मनुष्य दृढ भक्तीने करतो, परंतु त्यामध्ये परिपूर्णता होईल याची ही शाश्वती नाही. तुम्ही म्हणताल महाराज काय झालं शाश्वती नसायला? एकादशी धरली, देवाची पूजा केली, नैवेद्य घेतला साखरेचा आणि टाकला तोंडात, दाताखाली कचकून तांदळाचा दाणा आला, काय करायचं? एकादशी राहिली का सुटली? म्हणजे व्रत पूर्ण करणं तरी सोपं आहे का? नाही. मग महाराज सर्वात सुलभ उपाय कोणता आहे ते आम्हाला सांगा, असं म्हणतात श्री सूतजी महाराज सांगू लागले. ऋषींनो, या जगामध्ये सर्वात सुलभ साधन म्हणजे भगवान सदाशिवांची शिव महापुराणाची कथा ऐकणं. ही कथा ऐकून श्रेष्ठ जन तर उद्धरून जातातच जातात, परंतु असा जगातला कोणताही पापी नाहीये तो या शिव महापुराण कथेचा श्रवण करून उद्धरून गेला नाही. तेव्हा ऋषींनी हात जोडले, म्हणले महाराज तुम्ही म्हणायलात खरं, सर्व प्रकारचे पापी सुद्धा या शिवमहापुराण कथा ऐकून उद्धरून जातात, तर एखादा उपाय आम्हाला म्हणजे एखादं उदाहरण जे असेल तर सांगा. सूतजी महाराजांनी भगवान शंकराच्या चरणारविंद मकरंद माधुरीचं ध्यान केलं आणि मग सांगायला सुरुवात केली. अहो ऋषींनो, काय सांगावं? उदाहरण तर खूप आहेत, परंतु मी तुम्हाला एक अतिशय पापी अशा ब्राह्मणाचं उदाहरण सांगतो. एक देवराज नावाचा ब्राह्मण किरात नगरामध्ये राहत होता. तो ब्राह्मण असून सुद्धा तो कधीही स्नान संध्या करत नव्हता, दान धर्म करत नव्हता. जसं वातावरण त्याच्या अवतीभोवती होतं तसंच त्याप्रमाणे मद्यपान करायचा, मांसाहार करायचा, करू नये ते करायचा, खाऊ नये ते खायचा, पिऊ नये ते प्यायचा, आणि मग त्याने अनेक लोकांची धनामुळे हत्याही केली होती. अशा प्रकारे तो देवराज सर्व प्रकारचे दुर्गुण त्याच्यामध्ये ठासून ठासून भरलेले होते. सर्व काही तो वाईटच करायचा. वैश्यवृत्तीचा व्यापार म्हणजे त्याने व्यापार करायचा, परंतु व्यापार करताना सुद्धा अनेक प्रकारे लोकांना फसवण्याच त्याचं काम होतं. वनात जाताना कुणी भेटला त्याची हत्या करायची, त्याच्या जवळचं धन हिसकावून घ्यायचं, आणि मी तर व्यापारी आहे, हे माझंच धन आहे म्हणून लोकांना सांगायचं. अशा प्रकारे नीच वृत्तीमध्ये राहायचा. तर त्याने आपल्या जीवनाचा खूपसा काळ पाप कर्मामध्ये घालवून टाकला. आणि मग जेव्हा म्हातारपण आलं, जे पापाची कमाई करतात त्यांची कमाई त्यांना मृत्यूपर्यंत सुख देऊ शकत नाही. धन येते, या हाताने कमविलं तर त्या हाताने निघून जात. देवराज सुद्धा खूप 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 कमवलं, परंतु आता म्हातारा झाला. त्याच्या पोरांनी पोरबाळ कोण कोणाला सांभाळायले? किती जरी कमविलं काही नाही. एकदा तो फिरत फिरत प्रतिष्ठानपूर म्हणजे झुसी प्रयाग जे आहे त्या स्थानी आला. त्या स्थानी आला. आता कुठं घर नव्हतं ना दार नव्हतं. ब्राह्मण होता जन्माने, परंतु कधी स्नान संध्या तर्पण देवपूजन केलेलं नव्हतं. आता काय करू, आता कसं करू या चिंतेने, आता शरीरात तर बळ नाहीये, मी किती कमवलं, काय झालं म्हणून तो एका मंदिराच्या पायरीवर जाऊन बसला. शिव मंदिर होत ते. शिवाच्या मंदिरात अशाच प्रकारे शिव महापुराण कथा सुरू होती. अनेक साधू संत तिथे हात जोडून बसलेले होते. भगवान परमात्मा शिवाच्या शिवलिंगावर दिव्य अशी सतत जलधारा चढायलेली होती. जलधारा पडत होती. ब्राह्मण वेद मंत्राचा अभिषेक करत होते. सुंदर दिव्यांची आरास केली होती त्या मंदिराच्या तिथे. आणि मग एक विद्वान वक्ता व्यासपीठावर बसून महादेव शंकरांना आपल्या हृदयात ध्यान करत करत शिव महापुराणाची कथा सांगत होते.
तिथे येऊन तो बसला. जीवनात कधी कथा कीर्तन ऐकलेलं नव्हतं, परंतु आता इथून जावं तर जावं कुठं, अशा मजबुरीमुळे, आवड आहे म्हणून नाही बसला, मजबुरी आहे, जाऊ द्याकडे रात्री इथं तरी आपण राहू, मुक्काम करू, अशा हेतून येतो तिथे बसला. त्याच्या कानावर कथा पडत राहिली. आता तो चांगल्या आयुष्य आरामीने जगलेला, पापाच्या धनाने जगलेला. रात्री त्याला आता चालत एक तर आला, त्यामुळे तिथे मंदिराच्या पायरीवर बसल्यामुळे त्याला ताप आला आणि तापामुळे त्याचा अंग अतिशय फणफणू लागलेलं आहे. तो कासावीस होऊ लागला तरीही मग आता याला कोण विचारणार आहे, औषध का पाणी का बाबा तुला काय झालं, कोण विचारणार आहे, कुणीही नाही. तसाच पडून राहिला. दुसरा दिवस उजडला. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याने पाहिलं, लोकांनी बघितलं की अरे कोणीतरी एक सामान्य भिकारी बसलाय, समजून त्याला कोणी जेवायला दिलं. जे महादेवांचा प्रसाद जे काही भेटला तेच त्याने खाल्लं आणि बसून राहिला. मग आणखीन संध्याकाळी शिवमहापुराण कथा सुरुवात झाली. शिवमहापुराणाची त्या दिवशी ही कथा ऐकली. अशा प्रकारे त्याने 1 महिनापर्यंत श्री शिवमहापुराणाची कथा ऐकत राहिला. ऐकत काय राहिला, फक्त त्याच्या कानावर पडत राहिलं. हे पहा, एक लक्षात घ्या, ज्याला कथेमध्ये आवड नसते ते कथेला बसल्या सुद्धा त्यांचं चित्त इकडे तिकडे भटकत राहत. तर कारण की ते अंगातले पापच ती कथा ऐकू देत नसते, कारण की पाप घाबरते. म्हणतात अरे याने जर शिवांची, विष्णूंची, महादेवांची जर कथा ऐकली तर पुन्हा आपल्याला जळून भस्म व्हावं लागेल. म्हणून काय होतं, त्यांचं ते चित्ताला भटकवतात. जो एकाग्रतेने, म्हणून शास्त्रात सांगितले कथा ऐकताना अतिशय एकाग्र चित्ताने आपले दोन्ही मनगट गुडघ्यावर ठेवून चित्त भगवंताच्या चरण कमलावर स्थिर करून कानाची ओंझळ करून, हे कान आहेत, कान असे द्रोणासारखा आकार का दिलाय देवाने, कारण की याने भरून कथा आपण पिली पाहिजे. अहो देवाला एक छिद्र सुद्धा सोडता आला असतं आणि त्यातून ऐकण्याची शक्ती ठेवली असती, परंतु नाही, देवाने हे द्रोणासारखा आकार दिलाय. आहे का नाही हे द्रोणासारखा आकार? कशामुळे? कारण की या द्रोणातून भरून कथा पिता यावी. रस आहे, अमृत आहे, ते कशात आपण असाच पितो का, लगेच तोंडात टाकतो का? नाही, द्रोणात घेतो, नमस्कार करतो आणि पितो. त्याप्रमाणे हा तर बसलेला होता कथा ऐकायला, कथा ऐकत त्याचं चित्त इतरत्र भटकत होतं. परंतु आता पोटाला तर देव द्यायलाय, तर नाम संकीर्तन, टाळ्या वाजवायले लोक, ओम नमः शिवाय म्हणायले की हा पण हर हर शंभू म्हणायचा, टाळ्या वाजवायचा आणि कथा ऐकायचा. अशा प्रकारे होता महिना झाला आणि मग महिनाभर तो त्या तापाने दुःखी होऊन अतिशय जर्जर झालेला आहे. आणि 1 महिन्यानंतर त्याला तिथेच त्याच ठिकाणी शिवाच्या दारातच त्याला मरण आलं. मरण येताच भयंकर यमदूत तिथे आले आणि यमदूतांनी बघितलं की अरे हा तर खूप मोठा पापी आहे, असा विचार करून त्याला त्या आपल्या यमपाशामध्ये बांधलं. खूप फटके देत, खूप मारत, ओरबाडीत, खरडत त्यांनी त्याला यमपुरीला नेलं. यमपुरीला नेल्यास इकडे महादेवाच्या द्वारात पडलेल्या त्या प्रेताकडे पाहून शिवदूत तिथे आले. बघितलं अरे याला कुणी नेलं म्हणून शिवदूत धावलेले यमाच्या नगरीत गेले. तेव्हा त्यांनी पाहिलं की त्या देवराज नामक ब्राह्मणाला ते जे यमदूत आहेत ते भयंकर कठोर दंड देत होते. अरे पाप्या, तू अनेकांची हत्या केलीस, अनेकांचं मन दुखवलंस, अनेकांना खोटं बोललास, अनेकांचं धन हडप केलंस, अनेक अशुद्ध स्त्रियांशी समागम केलास, तुला अनेक प्रकारचे आम्ही दंड देणार आहोत म्हणून खूप मोठमोठ्याने खूप
जोर जोराने त्याला मारत होते, चापकाने मारत होते, त्याच्या अंगावर मीठ टाकत होते, त्यामुळे तो कासावीस तळमळ तळमळ करत होता. आपण एवढे पाप कशामुळे केले यासाठी तो पश्चाताप करत होता. परंतु तिथे यमाला काही दया आहे का? नाही, यमाला दया नाही. जोपर्यंत तुम्ही केलेले पापाची सजा भोगत नाहीत तोपर्यंत ते यम महाराज सोडत नाहीत. इकडे यमदूत त्यांना मारत होते, तेवढ्यात शिवदूत तिथे पोहोचले. शिवदूतांनी पाहिलं की देवराजला यमदूत मारायले, तेवढ्यात शिवदूत तिथे गेले आणि त्या सगळ्या यमदूतांना दंड द्यायला सुरुवात केली. आपल्या हातात असणाऱ्या दंडाने त्यांना मारायला सुरुवात केली. यमदूतांनी रडायला ओरडायला सुरुवात केली, वाचवा वाचवा यम महाराज, धर्म महाराज, अहो आम्हाला शिवदूत मारत आहेत. एकच गोंगाट उठल्यास श्री महाराज यम महाराज बाहेर आले. पाहिलं तर शिवदूत आहेत, त्यांच्या कपाळातला त्रिपुंड भस्म आहे, हातामध्ये त्यांच्या रुद्राक्ष आहेत, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा आहेत, त्यांच्या कानामध्ये सुद्धा रुद्राक्षाचे कुंडल शोभायमान झालेले आहेत, कपाळाला भस्म लावलेलं आहे. भगवंतांच्या सारख्या त्यांच्या डोक्यावर जटा येतात, सुंदर असं त्यांनी शुभ्र वस्त्र धारण केलेलं आहे. अशा शिवदूतांना पाहिलं. शिवदूतांना पाहताच यम महाराजांनी नमस्कार केला, त्यांची पूजा केली आणि सांगितलं, महाराज तुम्ही कोणत्या कार्यासाठी आलात? यमदूतांनी सांगितलं की आम्ही या देवराज नावाच्या त्या यमदूतांना आणि यम महाराजांना श्री शिवदूत सांगू लागले, आम्ही या देवराज नावाच्या ब्राह्मणाला घेऊन जाण्यासाठी आलो होतो. कारण की हा देवराज याने महिनाभर पर्यंत महादेवाची चरण शरण ग्रहण करून मंदिराच्या समोर राहिला. याने शिवकथा श्रवण केल्यामुळे, शिवपुराण ऐकल्यामुळे याचे संपूर्ण पाप नष्ट झालेत. परंतु तुमच्या त्या दूतांनी इथे याला आणलेले, त्यामुळे मी त्यांच्या यमदूतांना दंड दिला. हे ऐकताच यम महाराजांनी साष्टांग दंडवत नमस्कार घातलेला आहे शिवदूतांना. त्या देवराज नावाच्या ब्राह्मणाला सुद्धा नमस्कार केला, कारण की अरे हा तर श्रेष्ठ आहे, कारण की याने शिवपुराणाची कथा ऐकली आहे. जो शिवपुराणाची कथा ऐकतो तो माझ्या घरचा पाहुणा असतो. अशा प्रकारे म्हणून श्री यम महाराजांनी, धर्म महाराजांनी त्यांना सुद्धा नमस्कार केला. मग त्या शिवदूतांनी त्या देवराज नामक ब्राह्मणाला आपल्या विमानात बसवलं आणि कैलास पर्वतावर जाऊन त्या देवराज नावाच्या ब्राह्मणाला भगवंताच्या चरणी अर्पित केलं. देवराजाने अतिशय आनंदाने भगवान शिवांना साष्टांग दंडवत नमस्कार घातला आणि मग तो तिथे अक्षय रूपाने शिवलोकात राहू लागला. अशा प्रकारे शिवमहापुराणाची कथा मोठ्यातल्या मोठ्या पाप्यांना सुद्धा पवित्र करू शकते. ऋषींनी विचारले, वा महाराज म्हणले, ही कथा अतिशय सुंदर आहे, परंतु आमचं मन भरलं नाही. आणखीन एखादी कथा असेल शिवपुराण महात्म्याची तर ती आम्हाला सांगा, कारण की कथा ऐकल्याने आमचं काही पोट भरलं नाही. आणखीन एखादी कथा सांगा. हे ऐकताच श्री सूतजी महाराजांनी भगवान सदाशिवांना नमस्कार केला, शिव महापुराणाच्या पोथीला नमस्कार केला आणि सांगायला सुरुवात केली. ऋषींनो, आणखीन एक कथा सांगतो, ती ऐका. ही कथा परम मंगलमय, दिव्य आणि प्राचीन कथा आहे. समुद्राच्या काठी वाष्कल नामक एक ग्राम होत, म्हणजे गाव होत. त्याचं नाव काय होतं? वाष्कल. तिथे राहणारे लोक अतिशय पापकर्मी होते. त्यांना पुण्यकर्म काय तेच माहित नव्हतं. त्यांचा न देवावर विश्वास होता, ना धर्मावर विश्वास होता, ना त्यांना सत्य माहित होतं, ना सदाचार. त्यांना फक्त माहित होता तो आपला स्वार्थ माहित होता. ते कुणाला मानायचे नाहीत, कुणाची भीड करायची नाहीत. सर्व प्रकारे ते खाऊ नये ते खायचे, पिऊ नये ते प्यायचे. तिथल्या नारी सुद्धा अतिशय वाईट वागणाऱ्या होत्या, दुच्चरित्र असणाऱ्या होत्या. तिथेच त्याच गावामध्ये एक बिंदुक नावाचा ब्राह्मण राहत होता. तो सुद्धा नामधारी नावाचाच ब्राह्मण होता.
तो कधी स्नान, संध्या, देवपूजन, तर्पण, अर्पण काही त्याला येत नव्हतं. उठायचा, भोजन करायचा, मद्यपान करायचा, वेश्येसोबत गमन करायचा. अशा प्रकारे तो अतिशय पाप कर्मामध्ये लिप्त असणारा बिंदुक नावाचा ब्राह्मण, परंतु त्याचा विवाह अतिशय एक सुंदर अशा ब्राह्मण कन्येशी झाला. तिचं नाव चंचुला होतं. चंचुलेने पाहिलं की आपला पती दुष्कर्मामध्ये रत आहे, तेव्हा तिने आपल्या पतीला हात जोडून विनंती केली की तुम्ही अशा प्रकारे अधर्माने वागू नका. आपण ब्राह्मण आहोत, आपण उत्तम प्रकारे वागलं पाहिजे. अशा प्रकारे म्हणताच त्याला प्रचंड राग आला. बेवड्यांना किती जरी सांगितलं तुम्ही मद्यपान करू नका तरी ते ऐकत नाहीत. मग याने सुद्धा ऐकलं नाही. तिला खूप भांडला, खूप मारलं आणि निघून गेला. 1 दिवस झालं, 2 दिवस झालं, महिना, वर्ष उलटून गेला. तिकडेच राहायचा, चोऱ्या करायचा, लोकांना मारायचा, त्रास द्यायचा आणि त्या वेश्येकडे जाऊन राहायचा, मद्यपान करायचा. अशा प्रकारे पाप कर्मामध्ये लिप्त राहायचा. अशा प्रकारे ती नवविवाहिता असणारी चंचुला ती आपल्या पतीची वाट पाहत अनेक वर्षपर्यंत तशीच राहिली. परंतु स्वधर्माचा तिने नाश होऊ दिला नाही. परंतु एकदा काय झालं, अनेक प्रकारे स्वधर्माने रत असणारी ती चंचुला सुद्धा अवतीभोवतीचं वातावरण पाहून ती सुद्धा परपुरुषाविषयी आसक्त झाली आणि मग ती सुद्धा व्यभिचार करू लागली. अनेक वर्षानंतर एकदा पती घरी आला तर त्याने पाहिलं की आपली बायको दुसऱ्या माणसासोबत आहे. त्याला अतिशय राग आला. त्याने अनेक प्रकारे तिला मारायला सुरुवात केली. तेव्हा ती अतिशय निर्भयपणे म्हणाली, अरे विवाह झाल्यापासून इतके वर्ष झालं तू आला नाहीस, तू मला अशा प्रकारे म्हणू नकोस. तू काय करत होतास ते मी विचारलं का? ते म्हणला ठीक आहे. म्हणला आता जमलं. तू काय करायचं ते मी विचारणार नाही, मी काय करायचं ते तू विचारायचं नाही, फक्त पैशाचा सोयलाव असं म्हणून त्या असणाऱ्या बिंदुक नावाच्या ब्राह्मणाने त्या आपल्या पत्नीला वेश्या व्यवसायामध्ये ढकललं. दिवसामागून दिवस जात राहिले आणि मग ती चंचुला आणि तो बिंदुक हळूहळू पाप कर्मांमध्ये रत राहतच ते काय झाले, वृद्ध झाले. बिंदुक नावाचा जो ब्राह्मण होता तो मृत्यू पावलेला आहे आणि तो विंध्य पर्वताच्या असणाऱ्या पर्वतावर पाप कर्मांमुळे अनेक नरक भोगून तो पिशाच रूपाने प्रगट झाला आणि तिथे तहान भुकेने व्याकुळ होऊन इकडे तिकडे भटकू लागलेला आहे, चिरकू लागला, परंतु त्याला कुठेही शांती मिळत नव्हती. इकडे काय झालं, ती चंचुला अनेक वर्षापर्यंत राहिली. मग तिला एक पुत्र झाला होता. त्या पुत्राच्या आश्रयाने ती राहत होती. एकदा काय झालं, सर्व लोक श्री गोकर्ण तीर्थाला शिवरात्रीच्या व्रतासाठी म्हणून निघाले, यात्रेला निघाले. आता यात्रेला निघाले असे ही सुद्धा निघाली लोकांसोबत. चला बाई मी पण येते म्हणून यात्रेला, तीर्थयात्रेला चला म्हणतात ना, जत्रेला जावं त्याप्रमाणे ती पण निघाली आणि मग यात्रेत आली. यात्रेत तिने पाहिलं सगळा कितीतरी बाजार भरलेला होता. महादेवाचे सुंदर सुंदर शिवलिंग होते, हे होते, ते होते. ते गोकर्ण क्षेत्र अतिशय परम पावन आहे. सागराच्या काठी असणारा श्री गोकर्ण महाबळेश्वर ह्या रम्य स्थानी तिने संपूर्ण अशी जत्रा बघितली आणि फिरत एका मंदिराच्या जवळ येऊन पोहोचली. मंदिराच्या एका मोठ्या ओट्यावर एक दिव्य असे ब्राह्मण बसलेले होते. शिवभक्तीत परायण असणारे ते ब्राह्मण उमा संहितेत सांगितलेल्या नरकाच्या गतींचं वर्णन करून सांगायले होते. ते म्हणत होते की जो पुरुष पाप कर्मामध्ये रत असतो, यमदूत त्याचे हात तोडून टाकतात. मग
त्याच्या अंगामध्ये अनेक प्रकारचे खिळे ठोकतात. अशा प्रकारे ते सांगत होते. ज्या दुराचारी नारी व्यभिचार कर्म करतात त्यांना अनेक प्रकारची शिक्षा केली जाते. अशा प्रकारे ते कथा सांगत होते. नरकांच्या गती सांगत होते. कोणतं पाप केल्यास कोणत्या नरकात जातो मनुष्य, काय केलं म्हणजे काय होतं, अशा प्रकारे अनेक प्रकारे ते वर्णन करून सांगत होते. आता काय झालं, ही चंचुला नामक ब्राह्मण स्त्री असणारी थरथर थरथर कापू लागली. देवावर धर्मावर विश्वास असणारी आणि भगवंताचं स्मरण करण्यात अतिशय आनंद मानणारी ती आपल्या पतीच्या वाईट वागण्यामुळेच दुष्कर्मामध्ये रत झाली होती. तिला स्वतःच्या दुष्कर्माचा प्रचंड असा पश्चाताप झालेला आहे. कथा झाली, आरती झाली. आरती झाल्यास प्रसाद घेऊन सर्व लोक जाऊ लागले. त्यावेळी ती चंचुला अतिशय भीतीने थरथर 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 कापत ती जिथे कथा सांगणारे ते वक्ते होते त्यांच्या जवळ गेली. वक्त्यांजवळ गेली आणि धाडकून त्यांच्या चरणावर पडलेली आहे. जोर जोराने रडू लागली. म्हणली, महाराज माझं काही खरं नाही. अहो जीवनात मी एवढे पाप कर्म केले, आता तिथे नरकात गेल्यास माझ्या पापाची सोडवणूक कोण करणार आहे? तुम्ही माझ्यावर कृपा करा आणि मी पाप कर्मातून मुक्त कशी होईन याचा मार्ग सांगा, मला वाचवा. आताच मला ते यमदूत मोठमोठे शूळ घेऊन माझं अंग विदीर्ण करत असलेले मला दिसतंय. अनेक प्रकारचे पशु माझ्या अंगाला खात असलेलं मला दिसतेत. माझ्या खोटं बोलल्यामुळे माझ्या जिभेत खिळे ठोकले जाणार आहेत हे तुम्ही सांगितलंय महाराज. मी कितीतरी वेळा खोटं बोलले, करू नये ते केलं, खाऊ नये ते खाल्लं, पिऊ नये ते पिलं. महाराज आता माझा उद्धार कसा होईल, माझं कल्याण कसं होईल? असं ऐकताच ते सज्जन ब्राह्मण असणारे ते वक्ते अतिशय दयाळू होते. ते म्हणाले, देवी तू चिंता करू नको. अगं चंचुला, मनुष्याला पापातून मुक्त होण्याचा सर्वात प्रशस्त मार्ग म्हणजे पश्चाताप आहे. बिना पश्चातापाचा कितीही मोठं प्रायचित्त घेतलं तरीही पश्चाताप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते पाप शुद्ध होत नाही, पाप जात नाही. म्हणून तुला पश्चाताप झाला ही फार मोठी गोष्ट आहे. तू चिंता करू नको. भगवान शिवांचं नाम संकीर्तन केल्यास, शिव महापुराणाची कथा ऐकल्यास असा कोणतं पाप आहे की जे शिल्लक राहील. म्हणून तू कसल्याही प्रकारची चिंता करू नकोस. असं म्हणून त्या असणाऱ्या ब्राह्मणाने तिला एका कोपऱ्यात बसण्यास सांगितलं आणि सांगितलं, हे पहा, ही कथा झाली की आपण तुझ्या पापाच्या नाशासाठी एक दिव्य शिव महापुराणाची कथा करू. ती कथा श्रवण केल्यामुळे तुझ्या पापाचा संपूर्ण नाश होऊन जाईल. हे ऐकताच तिला अतिशय आनंद वाटलेला आहे. मग ती तिथेच बसून राहिलेली आहे. कथा झाली आणि मग कथा झाल्यास त्या ब्राह्मणाने त्या पापिनी असणाऱ्या चंचुलाला मुक्ती देण्यासाठी परमदिव्य अशा शिवमहापुराण कथा सांगायला सुरुवात केली. मोठं व्यासपीठ निर्माण केलेलं आहे आणि तिथेच अनेक श्रोत्यांना बसण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आसन व्यवस्था निर्माण केली आणि तिथे चंचुलाला एका ठिकाणी बसवलं. एका बाजूला बसवून सांगितलं की बाई तू नियमपूर्वक कथा ऐक. एक वेळ भोजन करायचं, ते कधी कथा झाल्यास भोजन करायचं, भगवंताची आराधना करायची, खोटं बोलायचं नाही, कोणत्याही प्रकारे अशुद्ध स्थितीमध्ये अशुद्ध राहायचं नाही, पवित्रतेने राहायचं, कुणाविषयी दुजा भाव खोटा भाव आणायचा नाहीये. आणि मग शक्यतो मौन राहून नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या पंचाक्षर मंत्राचा जप करायचा. अशा प्रकारे विधी सांगितलेली आहे. इकडे
ती चंचुला बसली, मनात पश्चाताप होता. हे भगवान सदाशिवा, मी तुम्हाला शरण आले आहे, माझ्यावर कृपा करा असं म्हणून ती सतत शिव पार्वतीला शरण जाऊन भगवान शंकराचं स्मरण करू लागली. शिव महापुराणाची कथा संपन्न झाली. सर्वांना आनंद झालेला आहे. चंचुला पापातून मुक्त झाली आणि ती भगवान सदाशिवांची त्याच गोकर्ण क्षेत्रात राहून ती सेवा करू लागलेली आहे. सेवा करता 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 योग्य वेळी तिचा देह ज्याप्रमाणे वीज चमकावी आणि अदृश्य व्हावी त्याचप्रमाणे ती शरीरातून तिचा प्राण बाहेर आलेला आहे. प्राण बाहेर येताच तिथे शिवदूत विमान घेऊन आले आणि त्या चंचुलाला त्या विमानात बसवलं. विमानात बसवून भगवान सदाशिवांच्या समोर नेलं. सदाशिवांच्या समोर नेताच तिने प्रणाम केलेला आहे भगवान सदाशिव पार्वतीला. तेव्हा पार्वतीने चंचुलाकडे पाहिलं. अगं बाई, ही तर किती सुंदरी असणारी चंचुला ब्राह्मण पत्नी ही मला अतिशय प्रिय आहे, कारण की हिने अतिशय श्रद्धेने ब्राह्मणालाच आपला गुरु मानून त्यांनी सांगितलेल्या व्रताचं अतिशय श्रद्धेने पालन केलंय. हे पहा, गुरूंनी दिलेल्या व्रताचा नियमाचं श्रद्धापूर्वक पालन हेच भगवंताच्या कृपेची गुरुकिल्ली आहे. जर आपण आपल्या आई वडिलांना, आपल्या गुरूंना, आपल्या जवळच्या नातेवाईकांना किंवा कुणालाच जर आपण आनंदी करू शकत नसलो तर देव काय आपल्यावर आनंदी होणार आहे? कारण की भगवंत तर सर्वांमध्येच व्यापून आहेत. सर्वगत सर्वव्यापी सर्वात्मा आदी अंतरहित भगवंत सगळीकडेच आहेत. मग आपण आपल्या गुरूंनाच जर संतुष्ट करू शकलो नाही तर देवाला काय संतुष्ट करू शकणार आहेत? म्हणून तर वर्णन आहे, हरो रुष्टो गुरुस्ताता गुरु रुष्टो न कंचन तस्मात् सर्व प्रयत्नेन श्री गुरुम शरणं व्रजेत. हे चंचुले, तू आपल्या गुरूंचं अतिशय श्रद्धा भक्तीने, गुरुची जी सेवा आहे, गुरूंनी सांगितलेले वचनावर तू विश्वास ठेवून अतिशय श्रद्धेने आमची सेवा केलीस. त्यामुळे तू काय कर, तू माझी मैत्रीण हो, सखी हो, माझ्या सेवेमध्ये राहा. हे ऐकताच चंचुलाला अतिशय आनंद झालेला आहे आणि ती देवी पार्वतीजींची सेवा करू लागली. पार्वतीजींची सेवा करू लागली. दिवसामागून दिवस जात राहिले, मात्र ती चंचुला असणारी अतिशय उदास राहू लागली. उदास राहिली. पार्वतीजींनी विचारलं, काय झालं ग? माझ्या सर्व सख्या अतिशय आनंदाने इथे विहार करतात, परंतु तूच का अशी उदास दिसायलीस? चंचुलाने हात जोडले, म्हणले, देवीजी, अहो काय सांगावं, मी आणि माझा पती दोघे जणही अतिशय मोठमोठ्या पापकर्मांमध्ये लिप्त होतो. मी तर शिव महापुराणाची कथा ऐकून माझा तर उद्धार झाला. मी तर इथे तुमची चरणांची दासी म्हणून इथे आनंदाने राहत आहे, परंतु माझा पती बिंदू नावाचा ब्राह्मण तो कोणत्या कोणत्या नरकात भटकत असेल आणि त्याची काय काय अवस्था असेल हे मी आठवते तेव्हा माझ्या अंगाचा थरकाप होतो. आणि पतीशिवाय कोणत्याही वस्तूंचा, अतिशय श्रेष्ठ वस्तूंचा उपभोग घेणं हे योग्य मानलं जात नाही. शास्त्रात सांगितलंय की एखादी चांगली गोष्ट तयार केली तर पतीला सोडून आधी आपण खाऊ नये. पत्नीचा हा धर्म आहे. तर त्याचप्रमाणे मी इथे सुखात आहे आणि माझे पती कोणत्या नरकात वास करायले तर हे मला समजत नाहीये. हाच विचार करून मी अतिशय दुःखी राहते. तेव्हा त्यांचाही उद्धार करावा अशी मी तुम्हाला विनंती करते. असं म्हणून श्री पार्वतीजींना अतिशय कळकळीने त्या चंचुलाने विनंती केली. त्यावेळी पार्वतीने आज्ञा दिली. पार्वतीजींनी आज्ञा दिली. तुंबरू नावाच्या गंधर्वाला सांगितलं की अरे जा आणि या असणाऱ्या चंचुलाचा जो पती आहे
विंध्य पर्वतावर पिशाच्य रूपाने तो इकडे तिकडे भटकत राहतो. भूक तहानेने व्याकुळ होऊन सगळीकडे अतिशय अतिशय क्रोधाने भटकत राहतो. त्याला कुठेही शांतता नाहीये. सारखी तगमग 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 तो करत असतो. त्यामुळे तुम्ही काय करा तुंबरुजी, त्याला जाऊन एका दिव्य पाशाने बांधून टाका आणि त्याला शिवकथा ऐकवा, शिवमहापुराणाची कथा ऐकवा. त्यामुळे काय होईल, तो असणारा ब्राह्मण सुद्धा या चंचुलाप्रमाणेच पापातून मुक्त होईल आणि भगवान परब्रह्म परमात्मा परमेश्वराचे या कैलास धामाला येईल. अशा प्रकारे म्हणताच श्री तुंबरुजींनी आपला ब्रह्मविना सोबत घेतला आणि निघाले भगवान सदाशिवाचं नाम संकीर्तन करत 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 त्या विंध्य पर्वताच्या शिखराच्या जवळ आले. शिखराच्या जवळ येताच तो प्रचंड असणारा पिशाच रूपाने बिंदुक श्री तुंबरुजी महाराजांना मारण्यासाठी धावला. मी तुला सोडणार नाही, खातो तुला करत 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 तोंड वेड वाकड करत तुंबरुजी महाराजांच्या जवळ आला. श्री तुंबरुजी महाराजांनी सदाशिवाच्या नावाने अभिमंत्रित करून जल त्याच्यावर टाकलेले. त्यावेळी त्याचं जे असणारी जी वाईट असणारी भावना होती ती शांत झालेली आहे. श्री तुंबरुजी महाराजांनी त्याला आपल्या असणाऱ्या पाशाने एका दोरीने समजा ना दोरीने बांधलं आणि त्याला एक ठिकाणी बसवलं आणि ब्रह्मविनेवर शिवमहापुराणाची कथेला सुरुवात केली. ही घटना ज्याप्रमाणे जंगलात आग पसरावी त्याप्रमाणे संपूर्ण चोहीकडे पसरली. अरे तुंबरुजी महाराज शिवपुराण कथा करायले. हे ऐकून सर्व लोक ज्यांना आपल्या कल्याणाची इच्छा आहे ते लोक अतिशय आनंदाने शिव महापुराण कथा ऐकायला तिथे जाऊ लागलेले. तर त्यावेळी सर्वांच्या हृदयात शिवांविषयी प्रेम होतं, आनंद होता की आज आम्ही ही शिवपुराणाची कथा ऐकून आम्ही आमचं कल्याण करून घेऊ असं म्हणून सर्वजण तिथे आलेले आहेत. त्यामध्ये वृद्ध आले, बालक आले, तरुण आले, स्त्रिया आल्या, तरुणी आल्या, बालिका आल्या, सगळ्या जणी आलेल्या आहेत. ज्यांना पुत्र होत नव्हता, लेकरू होत नव्हता अशा वंद्या नारी सुद्धा आल्या. ज्यांचा गर्भ गळून पडतो अशा नारी सुद्धा आपल्या पापाचं शालन होऊन आपल्याला पुत्र व्हावा या अपेक्षेने शिवपुराण कथा ऐकायला आल्या. जे लंगडे, आंधळे, बहिरे होते ते सुद्धा शिवपुराण कथेला येऊन बसले, कारण की आपलंही कल्याण हो. तुम्ही म्हणताल महाराज बहिऱ्याला कथाच ऐकू येत नाही, त्याचा काय उपयोग आहे तिथे येऊन बसायचा. अहो बहिऱ्याला कथा ऐकू येत नाही पण कथा कानावर तर पडते की नाही. आणि असं असतं पहा, तुम्ही नौकेत कोणीही बसवा, बहिरा बसवा की आंधळा बसवा, लांगडा बसवा की पांगळा बसवा, नौका त्याला नदीच्या पार घेऊन जाते की नाही, घेऊन जाते. त्याचप्रमाणे ही शिवमहापुराणाची कथा संसार सागरातून पार नेण्यासाठीची नौका आहे. त्या नौकेत कुणीही बसला तरी त्याला पार ही कथा लावते. तिथे आंधळे येऊन बसले होते. म्हणले महाराज दिसत तर नाही तिथे येऊन का बसले. अहो त्यांना दिसत नाही परंतु महादेव तर त्यांच्यावर दृष्टी टाकतील ना, कारण की साक्षात महादेव शिव महापुराणाची कथा जिथे असते तिथे प्रत्यक्ष रूपाने तिथे ते वास करत असतात. बोला श्री सांबसदा शिव भगवान की जय. पहिल्या दिवशीची कथा झाली. बोला सांबसदा शिव भगवान की जय. असं तुंबरुजी महाराज म्हणताच त्या ब्राह्मणाने हात जोडले. म्हणला सोडा महाराज, सोडा मला सोडा, मला बसून कथा ऐकू द्या. असं ऐकताच त्याला सोडण्यात आलेलं आहे आणि मग त्याने कथा संपूर्ण ऐकली. कथा ऐकून त्याला अतिशय आनंद झाला. आनंदाने त्याचं स्वरूप पालटलेलं आहे. भयंकर दिव्य अक्राळ विक्राळ जे स्वरूप होतं ते सौम्य झालेलं आहे. तो देवता प्रमाणे कांतिमान झाला. त्याच्या मस्तकावर त्रिपुंड लाभलेलं होतं
दिव्य त्याच्या जटा शोभायमान दिसत होत्या. अतिशय ब्रह्मतेजाने संपन्न असा तो ब्राह्मण झाला. तुंबरुजी महाराजांनी कथा सांगितली. तुंबरुजी महाराजांच्या चरणांवर त्याने मस्तक ठेवून नमस्कार केला. तेव्हा त्या ब्राह्मणाला बिंदुकला घेऊन तुंबरुजी महाराज पार्वतीजींच्या जवळ आले आणि नमस्कार केला. त्यावेळी चंचुलाने आपला तो पती पाहताच तिला अतिशय आनंद झाला. तिने जाऊन पतीच्या चरणांवर मस्तक ठेवून नमस्कार केला. तेव्हा ते बिंदुक जो होता ना, तो पापी ब्राह्मण तो म्हणू लागला, अरे खरं पत्नीचा उद्धार करायला पाहिजे तपश्चर्येच्या योगाने, परंतु मी आज धन्य आहे जी तुझ्यासारखी पत्नी मला प्राप्त झाली. मी जीवनात तुला कधीही कसल्याही प्रकारचं सुख दिलं नाही, परंतु आज मला यमाच्या असणाऱ्या त्या अतिशय खडतर आणि भयंकर अशा जाचापासून, यमाच्या त्या काचणीपासून माझी सोडवणूक केलीस आणि मला त्या शिवलोकाचं दिव्य परम ऐश्वर्यकारक लोकाची प्राप्ती करून दिलीस. हे स्त्रिये, हे माझी पत्नी, अगं मी तुझे उपकार कसे फेडू, असं म्हणून तो बिंदुक आपल्या गुडघ्यावर उभारलेला आहे आपल्या पत्नीच्या समोर. तेव्हा त्या चंचलाने त्यांचे हात धरलेले आहेत आणि सांगितलं, हे तर माझं कर्तव्य होतं, असं म्हणून मग दोघांनीही भगवान सदाशिव पार्वतीच्या चरण कमलांवर मस्तक ठेवून नमस्कार केला आणि दोघही जण त्या कैलास पर्वतावर भगवान सदाशिवांची सेवा करत पार्षद रूपाने कल्पांतापर्यंत अशाच प्रकारे भगवंताच्या चरण कमलापाशी राहून त्यांची सेवा करत राहिले. तर ऋषी मुनींनो ऐका, सूतजी महाराज सांगू लागले, ऋषी मुनींनो अशा प्रकारे या श्री शिव महापुराण कथेचं महात्म्य, जो कोणी शिव महापुराणाची कथा ऐकतो तो सर्व प्रकारे भगवान परब्रह्म परमात्मा सदाशिवाची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतो आणि तो सर्व प्रकारच्या कर्मबंधनातून सुटून सर्व प्रकारे भगवंताचा शरणागत दास होतो. मग आता शरणागत दास झाल्यास, भगवंताचा दास झाल्यास बघायचं काय काम आहे? भगवंत सर्व काही पाहतो, कारण की जो भगवंताचा अनन्य शरणागत दास होतो, भक्त होतो, तो काय म्हणतो, घालून या भार राहिलो निश्चिंती, निरावले संती विठोबासी. मग तो परमात्मा काय करतो, लावून या हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करावी. मग तो परमात्मा सांगतात की आता तू चिंता करू नको बालका. अशा प्रकारे ही शिव महापुराण कथेचं जे महात्म्य ते आपण इथे श्रवण केलं. आता आपण थोडस श्री महादेव शंकर परमात्म्याचं नाम संकीर्तन करू आणि मग पुढील आख्यानाला सुरुवात करू. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव, शिव हरे. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव, शिव हरे. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव, शिव हरे. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव, शिव हरे. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव, शिव हरे. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव, शिव हरे. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव, शिव हरे. सांब सदा शिव, सांब सदा शिव, श्री सांब सदा शिव भगवान की जय. हरिशरणम. शिव महापुराणात वर्णन आहे. श्री सूतजी महाराजांनी सर्वात आधी शिव महापुराणाची कथा कशी करावी, त्याचं श्रवण कसं करावं आणि त्या कथेचं वाचन कसं करावं, वक्ता कोण असावा, श्रोता कसा असावा, श्रोत्याने वक्त्याने काय नियम धारण करावे, अशा प्रकारे दिव्य माहिती अतिशय विस्तृत प्रमाणात सांगितलेली आहे. ते आपण थोडक्यात स्मरण करू. सर्वात आधी काय करावं, भगवान सदाशिवांच्या चरणी
नतमस्तक होऊन त्यांना विनंती करून की प्रभो, आम्हाला तुमची शिवपुराण कथा ऐकण्याची, श्रवण करण्याची इच्छा आहे, तरी आपणच कृपा करून आपलंच ज्ञान आपणच आम्हाला द्या. कारण की भगवंताला जर वाटलं याला हे कळावं तरच ते कळू शकतं, नाही तर कुणालाही काहीही कळत नाही. अशा प्रकारे विनंती करावी. मग अतिशय सुंदर अशा काळाचं ज्ञान असणाऱ्या, पंचांग जाणणाऱ्या ब्राह्मणाला बोलवावं, किंवा शिवपुराणाचे जे वक्ता आहेत त्यांना बोलवावं. त्यांना घरी बोलवून त्यांचा आदर सत्कार करावा आणि मग दक्षिणा द्यावी त्यांना, आणि पंचांगामध्ये पाहावं, दिनशुद्धी पाहावी, आणि मग शिवमहापुराणाची कथेची जी तिथी आहे, तारीख आहे, ती फिक्स करावी. ती अतिशय आनंदाने ती योजित करावी आणि मग पत्रिका छापाव्या असं वर्णन इथे करण्यात आलेलं आहे. पत्रिकेमध्ये काय लिहावं? आमच्या इथे शिव महापुराणाची कथा होणार आहे, तरी तुम्ही तुमच्या कल्याणाची इच्छा घेऊन ती कथा ऐकण्यासाठी अवश्य या. तुम्ही पूर्ण दिवस कथा ऐकायला या. जर पूर्ण दिवस नाही घडेल तर एखादा दिवस तरी कथेला येऊन कथा ऐकून प्रसाद ग्रहण करायला या, कारण की ही कथा अतिशय दुर्लभ आहे. अशा प्रकारे पत्रिका छापाव्या आणि दूर दूर पर्यंतचे लोक बोलवावे. विशेषतः शिवभक्त, साधू संत आणि ब्राह्मणांना बसण्याची आणि बोलवण्याची व्यवस्था करावी असं शिवपुराणात सांगितले. जेवढ्या जास्त लोकांना यजमान कथा ऐकायला बोलवतो तेवढं जास्त फल त्याला प्राप्त होतं. कोरोना काळात नाही ना का, हे कोरोना काळ आहे. आपण जसे 4-5 जणच बसून कथा ऐकायलो तसंच या कोरोना काळामध्ये, परंतु कथेमध्ये खूप लोक असावे. जेवढे जास्त लोक येतील तेवढे जास्त जेवढे जास्त लोक त्याचं श्रवण करतील तेवढे जास्त फल यजमानाला प्राप्त होतं असं वर्णन आहे. कारण की हे एक यज्ञ आणि कथा हे प्रसाद आहे. कथा हीच प्रसाद आहे. पुन्हा मुरमुऱ्याचा हे तर मिळतंय, ते तर काय, ते तर प्रसाद आहे, त्याच्यात काही वादच नाही. पण खरा प्रसाद ही कथा आहे. कारण की ही कथारूपी प्रसाद मनुष्याचा मनाचा मळ दूर करून भगवंताची प्राप्ती करून देते. तर श्री शिवकथेचा प्रारंभ करण्यासाठी आधी खूप मोठी तयारी करावी. एक दिव्य व्यासपीठ तयार करावं. त्या व्यासपीठावर चौरंग ठेवावा. त्यावर श्री शिव भगवंताची प्रतिमा स्थापित करावी. दररोज शिवलिंगाची पूजा करावी. अशा प्रकारे जो कोणी वक्ता असेल त्यांचा आदर सत्कार करावा. आदर सत्कार करून त्यांना नमस्कार करावा. नमस्कार करून अनेक प्रकारचे उत्सव करावे. गायण्यासाठी गायक आणावे. मृदंग, टाळा यांची ही व्यवस्था करावी. सुंदर केळीच्या खांबाचा मंडप तयार करावा. त्यामध्ये अनेक प्रकारची शोभा करावी. शोभा करावी म्हणजे डेकोरेशन करावं. अशा प्रकारे शिवमहापुराणाची कथा अतिशय श्रद्धेने ऐकावी. शिवपुराण कथा ऐकत असताना जे नियमाने शिवपुराणाची कथा ऐकतात त्यांनी आपल्या अंगावरचे केस कापू नयेत, नख काढू नयेत, पवित्रतेने राहावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं, जमिनीवर झोपावं. आणि इथे वर्णन आहे की पत्राळीमध्ये भोजन करावं. पात्रामध्ये तर पत्राळीवर भोजन करावं आणि भगवान परमात्मा सदाशिवांची आराधना करत राहावं. अशा प्रकारे नियमांचं पालन करून रात्री खर तर जोपर्यंत कथा आहे तोपर्यंत उपवासच करावा. नवरात्राचे उपवास असतात ना तसे, परंतु ज्याला ते शक्य नाही त्याने रात्री एक वेळेला भोजन करावं. अशा प्रकारे जो नियमपूर्वक एखादी इच्छा मनात धरून शिवमहापुराणाची कथा श्रवण करतो त्याच्या सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन त्याला सर्व प्रकारे धन, धान्य, आयुष्य, पुत्र, पौत्र, आरोग्य आदी या तर संपत्तीचा लाभ होतोच, परंतु त्याच्या मनोकामना सुद्धा पूर्ण होऊन शेवटी तो शिवलोकाला जातो.
ही या शिवमहापुराणाच्या कथेचं महात्म्य. अशा प्रकारे शिवमहापुराणाच्या कथेचं महात्म्य ऐकून सर्व ऋषी मुनी तपस्वी प्रसन्न झाले, आनंदी झाले आणि आनंदी होऊन त्यांनी सूत महाराजांना नमस्कार केला. तेव्हा आणखीन एक प्रश्न विचारला. म्हणले, महाराज तुम्ही आम्हाला आता शिवमहापुराणाची कथा सांगा. आणि शिवमहापुराणाच्या कथेचं शिवमहापुराणाच्या संहितेचं कसं स्वरूप आहे, काय स्वरूप आहे, याचा आम्हाला संपूर्ण माहिती सांगा. त्यावेळी श्री सूतजी महाराजांनी सांगितलं, ऋषी मुनींनो तुम्ही लक्षपूर्वक ऐका. या शिवमहापुराणाच्या ग्रंथाचं प्रतिपादन हे पूर्वी महान भगवान शिवांनीच केलेलं आहे. भगवान शिवांनीच पुराणाचं या प्रणयन केलं. त्यामध्ये 12 संहिता होत्या आणि 1,00,000 श्लोक होते. किती होते? 1,00,000 श्लोक. मात्र द्वापार युगाच्या शेवटी श्रीकृष्ण द्वैपायन व्यास प्रगट झाले आणि त्यांनी त्या 1,00,000 श्लोकाचं संक्षिप्त रूप केलं. ते 24,000 श्लोकाचं शिवमहापुराण. त्यामध्ये 7 संहिता आहेत. पहिली संहिता विद्येश्वर संहिता, दुसरी रुद्र संहिता, तिसरी जी आहे ती शतरुद्र संहिता, चौथी कोटिरुद्र संहिता, 5वी उमा संहिता, 6वी कैलास संहिता आणि 7वी वायवीय संहिता. अशा प्रकारे 7 प्रकारच्या संहिता आहेत आणि त्या 7 संहितामध्ये असणारे 24,000 श्लोक आहेत. ही संहिता अतिशय कल्याणकारी, आनंदकारी आणि ती संहितेचं जे कोणी वाचन करतात, पठन करतात, कथा करतात त्याचं परम कल्याण होतं, परम उद्धार होतो. हे ऐकताच ऋषीमुनींनी हात जोडून विचारलं की महाराज अहो आम्हाला सांगा, ही शिवपुराणाचं जे सार आहे, शिवपुराणाची जी कथा आहे ते तर तुम्ही आम्हाला सांगणारच आहात, परंतु कल्याणकारक जी गोष्ट आहे शिवमहापुराणाची ती आम्हाला सांगा. सांगू लागलेत सूतजी महाराज की वेदशास्त्र पुराणांचं सार स्वरूप 3 साधन आहेत. 3 साधन कोणतं की श्रवण, कीर्तन आणि मनन. काय? श्रवण, कीर्तन आणि मनन. श्रवण म्हणजे कानाने ऐकणे, कीर्तन म्हणजे तोंडाने सांगणे आणि मनन म्हणजे त्याचं हृदयात चिंतन करणे. अरे महाराजांनी काय कथा सांगितली होती? देवराज ब्राह्मण होता. कुठे राहत होता कडे? किरात नगरात राहत होता. चंचुला कुठे राहत होती? वाशकल नावाच्या ग्रामामध्ये समुद्राच्या काठी राहत होती. अशा प्रकारे सतत मनन करत राहणं याला म्हणायचं मनन. पहिली गोष्ट श्रवण, कीर्तन आणि मनन. या 3 गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. श्रवण करायचं म्हणजे जिथे शिवपुराण कथा असेल, रामायण कथा असेल, भागवत कथा असेल त्याचं कानाने ऐकायचं आणि सांगायचं. कुणाला सांगायचं म्हणतात? महाराज आम्ही कुठं तुमच्यासारखे महाराज आहेत आम्ही सांगायला, परंतु तसं नाही. प्रत्येकालाच सांगता येतं. ओट्यावर बसलं दारात, कुणाला उग इकडच्या तिकडच्या गप्पा नाहीत मारायच्या. अगो बाई मी आज कीर्तनात हे ऐकलं, शिवमहापुराणाची कथा ऐकली, त्यात ही कथा सांगितली महाराजांनी, याला म्हणायचं कीर्तन. किंवा लहान लहान लेकरं असतात ना, ते म्हणतात आई कथा सांग, आजोबा आजी गोष्ट सांगा. त्यांना राजा राणीची नाही कथा सांगायची, ही शिवपुराणातली कथा सांगायची. आणि मनन सर्वात महत्वाची गोष्ट आहे. हृदयामध्ये सतत कथेचं, कीर्तनाचं स्मरण मनन होत राहिलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. ह्या 3 गोष्टी अतिशय सुलभ आहेत आणि करण्यायोग्य आहेत. हे ऐकून ऋषी मुनींनी हात जोडले. म्हणले महाराज काय सांगावं, अहो आम्हाला ऐकायला तर कथा खूपच अवघड वाटतं, झोप येते, कंटाळा येतो. काय सांगावं, कथा तर लोकांना ऐकणं शक्यच राहिलं नाही. जाऊ द्या कशी तरी ऐकतील, परंतु चित्त विचलित असल्यानं त्याचं ध्यान
ते लक्षातून लगेच निघून जातं. त्याच्यामुळे कीर्तनही घडणं शक्य नाही. आणि मग नंतर काय संसाराची एवढे विचार मनात की कथा कुठं आठवावी, असं केलं तर कसं होईल, तसं केलं तर कसं होईल, तसं केलं तर कसं होईल. साधा सोपा एखादा मार्ग असेल तर यापेक्षाही अतिशय सोपा मार्ग आम्हाला सांगा. हे ऐकून श्री सूतजी महाराज हसले आणि म्हणाले की हे पहा, तुम्हाला श्रवण कीर्तन आणि मनन जर अतिशय कठीण वाटत असेल तर तुम्ही महादेवाच्या अशा शिवलिंगाची पूजा करा. शिवलिंगाची पूजा शंकर पार्वती म्हणून करा. त्यामुळेच काय होईल, तुमचं कल्याण होईल. हे ऐकून ऋषीमुनींनी प्रश्न विचारला, महाराज अहो तुम्ही आम्हाला सांगा, सगळ्या देवतांची पूजा मूर्तीमध्ये होते आणि शिवाचीच पूजा लिंगामध्ये का होते, शिवलिंगामध्ये का होते, याच आम्हाला प्रतिपादन करा. तेव्हा श्री सूतजी महाराजांनी भगवान परब्रह्म परमात्मा परमेश्वराचं ध्यान करून सांगायला सुरुवात केली. ऋषीमुनींनो, अहो जगामध्ये निर्गुण निराकार स्वरूप जे आहेत ते महादेव आहेत. सर्वजण सर्व देवता आहेत, परंतु त्यांचं निर्गुण निराकार रूप नाही. प्रत्येकाला एक स्वरूप आहे. मात्र शिवजी हे दोन्ही स्वरूपाचे आहेत. निर्गुण पण आहेत आणि सगुण पण आहेत. सगुण साकार रूपाचं त्यांचं जे पूजन आहे ते मूर्तीमध्ये होतं आणि निर्गुण निराकार स्वरूपाचं पूजन या शिवलिंगामध्ये होतं. ही जी लिंग आहे, याची जी शाळंका हे लिंग आहे, हे साक्षात महादेव आहेत. आणि ही खालची जलहरी म्हणजे पाणी जाण्याचं जे भाग आहे ना, ते साक्षात भगवती जगदंबा आहे. असं मानून भवानी शंकराचं आपण पूजन केलं पाहिजे. शिवलिंग म्हणजे काय? शिवलिंग म्हणजे शिवाचे निर्गुण निराकार रूप, ज्याला रूप नाही असे शिव म्हणजे शिवलिंग. शिवलिंग म्हणजे महादेवाचं प्रतीक, याला म्हणायचं शिवलिंग. तर अशा प्रकारे या शिवलिंगाची पूजा हीच सर्वात श्रेष्ठ आहे. महादेवाची मूर्ती आणि शिवलिंग हे दोन्ही श्रेष्ठ आहे. मात्र मूर्तीची अपेक्षा लिंगामध्ये केलेली पूजा ही महादेवाला अधिक प्रसन्न करणारी आहे. कारण की निर्गुण निराकार रूपाने ते चोहीकडेच व्यापून आहेत. त्या निराकार स्वरूपाचं तुम्ही जेव्हा पूजन करता तेव्हा महादेव भगवान लवकरात लवकर त्वरित प्रसन्न होतात. हे ऐकून श्री ऋषी मुनी विचारू लागले, महाराज तुम्ही आम्हाला शिवलिंगाचं तर महत्व सांगितलं, कसं प्रगट झालं हेही सांगा. शिवलिंगाच्या पूजनाचं महत्व काय आहे? शिवलिंग सर्वात आधी कसं प्रगट झालं? त्या शिवलिंगाची सर्वात आधी पूजा कोणी केली हे पण आम्हाला सांगा. हे ऐकताच श्री सूतजी महाराजांनी सांगायला सुरुवात केली. ऋषीमुनींना ऐका, सर्वात आधी शिवलिंग कुठे प्रगट झालं, कसं प्रगट झालं ते मी तुम्हाला सांगतो. एकदा काय झालं, ब्रह्माजी महाराज सृष्टी उत्पन्न करता करता त्यांना बाहेर जाण्याची इच्छा झाली, फिरायला जाण्याची इच्छा झाली. स्वतःच्या मनात गर्व झाला होता, बघा मी किती सृष्टी उत्पन्न केली, मी किती सृष्टी उत्पन्न केली. अशा प्रकारे गर्वाने गर्विष्ठ झालेले ते ब्रह्माजी महाराज हे फिरायला निघाले. फिरत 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 ते कुठे आले? वैकुंठाच्या ठिकाणी आले, वैकुंठ धामात आले. तिथे भगवान हे परमेश्वर भगवान विष्णू जे आहेत ते आनंदाने शेषशय्येवर पहुडले होते. त्यांचे चरण लक्ष्मीजींनी आपल्या मांडीवर घेऊन ती चरण संवाहन करत होते. श्री भगवान विष्णूंनी अशा प्रकारे डोळे झाकलेले होते आणि आत्मानंदात निमग्न होते. ऋषी मुनी तपस्वी सिद्ध चारण यक्ष गंधर्व
आधी संपूर्ण जण त्यांचे हात जोडून स्तुती करत होते. शेषनाग अतिशय शोभायमान दिसत होते. पांढरे शुभ्र असणारे त्यांची कांती होती आणि त्यांचे निळे डोळे विराजमान होते. डोक्यावर लाल मणी झगमग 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 करत होता. अशा प्रकारे असणाऱ्या त्या शेषशिळेवर पोहडलेल्या नारायणाला पाहून ब्रह्माजी महाराज बोलू लागले. काय बोलू लागले? म्हणाले, म्हणले, 16 वर्षाच्या पोरा. त्यांचं रूप कसं आहे? भगवान विष्णूंचं 16 वर्षाच्या एखाद्या तरुणाप्रमाणे रूप आहे. म्हणले, अरे उठ, मी आलेलं तुला कळत नाही का? उठ, मला नमस्कार कर. बघ, मी लोकपितामह ब्रह्मा आलो आहे. हे ऐकून तिथे उभारलेले सगळेजण आश्चर्यचकित झाले. हे काय म्हणले नवल? ब्रह्माजी महाराजांनी कस काय विष्णूंना आपला पुत्र मानलं असं म्हणून ते आश्चर्यचकित झाले. परंतु बोलायचं कशाला? 2 मोठे माणसं बोलत असताना लहानांनी बोलू नये अशी एक मर्यादा आहे. ऋषी मुनी आपले गप्प बसले. म्हणले, हे दोघ आहेत, हे महान देव आहेत. हे त्रिमूर्ती स्वरूप ब्रह्मा विष्णू महेश्वर जे आहेत, हे 3 जण श्रेष्ठ देव आहेत. या दोघांच्या मधात आपण बोलणं योग्य नाही. नारदारी समस्त जन गप्प बसले. इकडे ब्रह्माजी महाराजांनी विष्णू भगवंताला म्हणले. विष्णू महाराज आपले दयाशील आहेत, शांत आहेत. त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु ब्रह्माजी महाराज सतत म्हणू लागले, पोरा, अरे मोठं माणूस घरात आलं, कुणी आलं तर उठावं, नमस्कार करावा. अरे मी लोकपितामह ब्रह्मा आहे, अरे उठ, मला नमस्कार कर, मीच तुला पण निर्माण केलंय. हे ऐकून विष्णू भगवान खदखद हसू लागले. म्हणले, अरे माझ्या मुला ब्रह्मा, तू अशा प्रकारे विपरीत बुद्धीचा कसा झालास? अरे संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती करताना तुला वाटायले का काय मला सुद्धा तूच उत्पन्न केलं? सारे नाही, मी तुझा बाप आहे. कोण म्हणलं? विष्णू भगवान म्हणले, ब्रह्मदेवा, मी तुझा बाप आहे. ब्रह्माजी महाराज जोर जोराने हसू लागले. म्हणले, अरे मीच तुझा बाप आहे. दोघांचे भांडणं लागले. हे म्हणते मी तुझा बाप आणि ते म्हणते मी तुझा बाप. ब्रह्माजी महाराजांनी तर्क दिला. म्हणले, अरे वडील म्हातारे असतात का पोरग म्हातारा असते? माझ्या चेहऱ्याकडे बघ, पांढरी दाढी, पांढरे वस्त्र, माझं शरीर कोणत्या वर्णाचं आहे? लाल वर्णाचं आहे. अरे बघ मी किती म्हातारा दिसतो. आणि तू तर 16 वर्षाच्या बालकाप्रमाणे. काय हरीचे रूप, डोळे पानेदार, कुरुळे ते केस दिसती मजेदार. आला ग मुरलीवाला, आनंद मनी झाला, पाहुनी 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 सावळ्याला. अशा प्रकारे सुंदर दिव्य अलौकिक असा तुझं स्वरूप आहे. बघ, कुरुळे कुरुळे केस, त्यावर मुकुट, 16 वर्षाच्या मुलासारखा अतिशय सुंदर दिव्य अनुपम दिसणारा तू. अरे बघ मी म्हातारा आहे, माझ्या म्हातारपणाकडे तरी बघून तू समज की मी तुझा बाप आहे. विष्णू भगवान म्हणले, नाही, अरे मी दिसायला जरी असलो तरी मी प्राचीन देव आहे. तुला सुद्धा मी माझ्या बुंबीतूनच प्रगट केलेलं आहे. ब्रह्मा, तू माझा मुलगा आहेस. आता दोघांचे भांडणच वाढत राहिले. आता विष्णू भगवान म्हणतात की ब्रह्मदेवा, तू माझा लेक आहेस. आणि ब्रह्मदेव म्हणालेत, विष्णू तू माझा लेक आहेस. दोघांचे भांडणं सुरू झाले, कड्याक्याचे भांडणं सुरू झाले. आता ब्रह्माजी महाराजांनी हातात शस्त्र घेतले, विष्णू भगवंतांनी हातात शस्त्र घेतले. 2 जण युद्धाला प्रवृत्त झाले. इकडे ब्रह्मदेवाचे दूत आणि विष्णू दूत हे दोघे सुद्धा आपापसात युद्ध करू लागले. युद्ध होऊ लागलं, भयंकर युद्ध सुरू झालं. काय सांगायचे त्याला. ब्रह्माजी महाराज बसले हंसावर, श्री विष्णू भगवान गरुडावर विराजमान झाले. दोघांनी अनेक प्रकारचे शस्त्रास्त्रांचा प्रहार एकमेकावर केला. इकडे देवतागण घाबरले. म्हणले, अरे आता काय करावं, आता काही खरं नाही. जगाचा
प्रलयच आला की काय असं समजून सगळे जण भगवान शंकराकडे गेले. भगवान शंकरांना विनंती केली, हे महादेवा, हे काय झालं? ब्रह्मदेव आणि विष्णू भगवान हे आपापसात युद्ध करायलेत, त्यामुळे प्रचंड मोठा असणारा प्रलय काळ आल्यासारखं वाटतंय. मेघ एकमेकावर आपटायलेत, पर्वताच्या कडेच्या कडे तुटून कोसळायलेत. अहो काय सांगावं, त्या असणाऱ्या संपूर्ण अशा सृष्टीमध्ये चोहीकडे हाहाकार माजलेला आहे. कारण की ब्रह्मदेव आणि विष्णू हे दोघे जण अतिशय क्रोधाने गर्वाने युद्ध करायलेत. हे ऐकून महादेव हसले आणि मग तिथून अंतर्धान पावले. जगाच्या कल्याणासाठी श्री महादेवजी हे ब्रह्मा आणि विष्णू भगवान जिथे युद्ध करायले होते त्या ठिकाणी प्रगट झाले. गुप्त रूपाने प्रगट झाले बरं का, कुणाला दिसले नाहीत. ना ब्रह्मदेवाला दिसले ना विष्णू देवाला दिसले. इकडे काय झालं, ब्रह्मदेवांनी आपल्या ह्याच्यावर रुद्रास्त्र आणि विष्णुदेवांनी रुद्रास्त्र आणि ब्रह्मदेवांनी पाशुपतास्त्र चढविलं आणि एकमेकावर प्रहार करणार. आता ते दोन्ही अस्त्र जर प्रकट झाले आणि एकमेकावर आपटले तर संपूर्ण ब्रह्मांड जळून जाईल, अशा प्रकारची त्यामध्ये शक्ती होती. हे पाहून भगवान शंकरांनी काय केलं, त्या दोघांनीही बाण सोडायच्या आधी, ते अस्त्र सोडायच्या आधी दोघांच्या मध्यभागी एक मोठ्या अग्निस्तंभाच्या रूपाने प्रगट झाले. बोला ज्योतिर्लिंग भगवान की जय. ज्योतिर्लिंग भगवान प्रगट झाले, ज्याच्या चोहीकडून पाहण्यात आलं तर अग्नीचा अग्नी होता. अग्नीचा अग्नी, तो अग्निमय स्तंभ, त्याचं तेज प्रचंड होतं. त्याच्या तेजाने संपूर्ण ब्रह्मांड प्रदीप्त झालेलं आहे. अतिशय तेजस्वी त्या शिवलिंगाला पाहून, त्या ज्योतिर्लिंगाला पाहून ब्रह्मदेव आणि श्री विष्णू भगवान अतिशय आश्चर्यचकित झाले. म्हणले, अरे हे काय आहे, हे कसं प्रगट झालं, हा कोण आहे? म्हणून इकडे तिकडे पाहू लागले. इकडून बघितलं तिकडून बघितलं, चोहीकडे नुसतं तेजच तेज, अग्निमय ज्योतिर्लिंग तिथे दिसू लागलं. काय करावं, हे काय असेल काय असेल? वर पाहिलं तर प्रचंड अंतरिक्षाच्या वर सुद्धा तेच तेज दिसून येऊ लागलं. खाली पाहिलं तर ते सुद्धा तेवढंच दिसू लागलं. आता ब्रह्माजी महाराज आणि विष्णूजी महाराजांनी हात जोडले आणि मग ब्रह्माजी महाराज गर्विष्ठ झालते ना, ते म्हणू लागले, हे पहा विष्णू, आता तू माझा बाप का मी तुझा बाप हे लगेच सिद्ध करू. म्हणले, काय करायचं? ब्रह्माजी महाराज म्हणले, हे पहा विष्णू, तू जा या शिवलिंगा या असणाऱ्या वस्तूला शोधायला खाली जा आणि मी जातो वर. जो कोणी या वस्तूचा अंत शोधून येईल त्यानं त्याचा बाप म्हणायचं. म्हणजे जर मी ब्रह्मा जर जिंकलो तर विष्णू तू माझा लेख होऊन माझी पूजा करायची, माझ्या चरणांवर डोकं ठेवून नमस्कार करायचा. आणि विष्णू तू जर जिंकलास तर मी तुझा लेख म्हणून मी तुझ्या पाया पडायचं. विष्णू भगवान म्हणले, ठीक आहे, आपण काय करू, अशाच प्रकारे करू. असं म्हणून श्री भगवान विष्णू भगवंतांनी वराहाचं रूप धारण केलं आणि ब्रह्माजी महाराजांनी हंसाचं रूप धारण केलं आणि उंच उडू लागले. श्री भगवान विष्णू वराहाचं रूप धारण करून खाली उतरायला सुरुवात केली. प्रचंड खोल गेले, सप्त पाताळ खंदून सगळं पाहिलं. पाहता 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 खूप खाली गेले, परंतु त्याचं अंत सापडला नाही. शेवटी महादेवाच्या लीलेला प्रणाम करून भगवान विष्णू पुन्हा रणांगणात येऊन बसले. इकडे काय झालं, ब्रह्माजी महाराज उंच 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 खूप उंच गेले. खूप उंच गेले त्यावेळी त्यांना एक केवड्याचं फुल दिसलं. म्हणले, अरे केवड्याच्या फुला, तू खाली यायलास, सांग याचा अंत कुठे आहे? म्हणले, मलाच माहित नाही. म्हणलं, केवड्याचं फुल काय? म्हणलं, मलाच याचा अंत माहित नाहीये. अहो कुठे, मी कितीतरी वर्षांनी खाली येलो, कितीतरी हजार वर्षांनी, तरीही मला अजून जमीन सापडलेली नाहीये.
हे ऐकताच ब्रह्माजी महाराज अतिशय उद्विग्न झाले. म्हणले, अरे केवड्याच्या फुला, तू माझे काम करशील का? तो म्हणला, सांगा महाराज काय करू? म्हणले, तिथे विष्णू असेल, विष्णूने जर विचारलं या असणाऱ्या अग्निस्तंभाचा तुला अंत दिसला का, तर मी म्हणतो मी अंत बघून आलो. त्यावेळी तू साक्ष दे की हो ब्रह्माजी म्हणतात ते खरं आहे. अशा प्रकारे तू साक्ष दे असं म्हणताच ते जे फुल होतं ना केवड्याचं, ते म्हणलं, नाही बाबा, खोटं कसं बोलावं? ब्रह्माजी महाराज म्हणले, माझी आज्ञा आहे तुला, तू खोटं बोल. आपत्काळामध्ये खोटं बोलल्याचा पाप लागत नाही असं म्हणताच त्या केतकीच्या केवड्याच्या फुलाने मान्य केलं. ठीक आहे म्हणले महाराज, तुम्ही लोकपितामह ब्रह्माजी महाराज सांगायला तर मी खोटं बोलावंच लागल असं म्हणून केतकीचं फूल, ते केवड्याचं फूल आणि ब्रह्माजी महाराज खाली आले. खाली येता त्या रणभूमीमध्ये आले जिथे ते दोघे जण युद्ध करत होते. आता विष्णू भगवंतांनी काय केलं, तिथे येऊन आपलं स्वरूप धारण करून हात जोडून त्या अग्निस्तंभाला नमस्कार करत होते. कारण की आदि अंतरहित भगवान पुरुषोत्तम परमात्मा आहेत हे त्यांनी जाणलं होतं. मग इकडे काय झालं, ब्रह्माजी महाराजांनी पाहिलं की विष्णू परत आलेत. हे पाहून त्यांना अतिशय आनंद झालेला आहे. नाचू लागले, अरे बघा मी जिंकलो विष्णू. अरे विष्णू, आता मला तू बाप म्हणून माझ्या पाया पड, नमस्कार कर. ते म्हणले, का तुला दिसलं का हे अंत? तू तर वर गेलतास. ब्रह्मदेव म्हणले, हो मी या ज्योतिर्लिंगाचा अग्नीच्या या स्तंभाचा मी शोध लावून आलो, याचा अंत पाहून आलो. आता तू माझी पूजा कर. जर तुला खोटं वाटत असेल तर या केवड्याच्या फुलाला विचार, केतकीच्या फुलाला विचार. हे ऐकताच श्री विष्णूजी महाराजांनी त्या केवड्याच्या फुलाकडे पाहिलं. पाहताच त्याने मान हलवलेली आहे. सांगितलं की महाराज, ब्रह्माजी महाराज सांगतायत ते यथार्थ आहे. हे ऐकताच श्री महादेवांनी एक दिव्य आसन प्रगट केलं. श्री महादेवांच्या समोरच, त्या ज्योतिर्लिंगाच्या समोरच श्री विष्णू भगवंतांनी एक आसन तयार केलं. त्यावर ब्रह्माजी महाराजांना बसवलं, त्यांची पूजा केली. त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून नमस्कार करणार. एवढ्यात भगवान जे आदिनाथ शंकर आहेत ते आदिनाथ शंकर प्रगट झाले. क्रोधाने त्यांचे ओठ फडफडत होते. ते अतिशय गौरवर्ण असणारे, अतिशय शुभ्र, पांढरे शुभ्र कापराप्रमाणे किंवा चांदीच्या पर्वताप्रमाणे रजत गिरिनिभम अशा प्रकारे ज्यांची ख्याती आहे असे ते महादेव शंभो शंकर प्रगट झाले. रागाने लाल बुंद झाले होते. त्यांचा हात त्रिशूळ घेऊन त्या ब्रह्माचं मुंडक धडापासून वेगळं करण्यासाठी अतिशय उत्सुक होते. कारण की प्रसिद्धीच्या प्राप्तीसाठी, पूजेच्या अपेक्षेने या ब्रह्माने खोटं बोलला. माझं वरचा अंत न शोधताच याने खोटं बोलला आणि माझ्या भक्ताकडून, विष्णूकडून माझी पूजा करायची सोडून स्वतःची पूजा करून घेतली. हे ब्रह्मदेवा, मी तुम्हाला सांगतो, आजपासून तुमचं कधीही कुणीही पूजन करणार नाही असं म्हणून श्री ब्रह्माजी महाराजांना शाप दिला. आणि जेव्हा ब्रह्माजी महाराजांना शाप देऊन त्याला मारण्यासाठी एक आपल्या भ्रुकुटीतून एक दिव्य भैरव नावाचा पुरुष प्रगट केला. भैरव नावाचा पुरुष प्रगट झाला. त्याने ब्रह्माजींकडे पाहिलं आणि ब्रह्माजीचं वर तोंड असणार, ज्याला गर्व झाला होता, जो मगापासून विष्णू भगवंताला अनेक प्रकारचे वाईट शब्द बोलत होता, त्या असणाऱ्या शिराला त्या भैरवाने आपल्या तलवारीने तोडलं आणि तलवारीने तोडताच ब्रह्माजी महाराज अतिशय हीनदीन झालेले, विकळ झाले आणि विकळ होऊन त्यांनी असणाऱ्या त्या भगवान शंकरांच्या चरणांवर, विष्णू भगवंताच्या चरणांवर नमस्कार केला आणि नमस्कार करून भगवान परब्रह्म परमात्मा परमेश्वराला शरण आलेलेत. माझी रक्षा करा म्हणू लागले. त्यावेळी भगवान विष्णूंनी विनंती केली की हे महादेवा, तुम्हीच या ब्रह्माजींना लोकाच्या उत्पत्तीसाठी म्हणून
प्रकट केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही याला मारू नका असं म्हणतात. ब्रह्माजी महाराजांना न मारण्यासाठी श्री विष्णूंची प्रार्थना ऐकून भगवान सदाशिव हे भोळे सांब आहेत, अतिशय भोळे, तर त्यांना आपलं कोणी नाही ना परक कोणी नाही. भगवान सदाशिवांनी त्या असणाऱ्या ब्रह्माजी महाराजांना अभयदान दिलेलं आहे. अभयदान दिलं त्यावेळी श्री ब्रह्माजी महाराजांनी आनंदाने हात जोडून नमस्कार केला आणि मग ते ब्रह्माजी महाराज आणि विष्णू भगवंतांनी त्या प्रथम ज्योतिर्लिंगाची पूजा केलेली आहे. महादेवांनी सांगितलं, हे आग्नेयस्तंभ हे म्हणजे माझं प्रथम ज्योतिर्लिंग आहे, याची तुम्ही पूजा करा म्हणजे तुमच्या सकल मनोकामना पूर्ण होतील. हे ऐकून श्री भगवान शंकरांनी आणि भगवान ब्रह्मदेवांनी भगवान शंकराची, विष्णूंनी आणि भगवान ब्रह्मदेवांनी शंकराची पूजा केलेली आहे. त्या शिवलिंगाची पूजा केली, बिल्वपत्र अर्पित केले, महादेवांना दिव्य आसनावर बसवलं, त्यांची पूजा केली आणि मग महेश्वर भगवान जे सांब सदाशिव भगवान आहेत ते ब्रह्मदेवाला आणि विष्णुदेवाला सांगू लागले, अरे ब्रह्मदेवा विष्णुदेवा, मूळतः आपण तिघ हे एक रूपच आहोत. सृष्टीच्या उत्पत्तीसाठी मीच ब्रह्मा रूपाने प्रगट झालो, मीच विष्णू रूपाने त्या असणाऱ्या माझ्याच अंशाने तुम्ही विष्णू भगवान प्रगट झालात आणि नंतर रुद्र रूपाने मी ब्रह्मदेवाच्या भ्रुकुटीतून क्रोधाच्या रूपाने प्रगट होईल. मी जन्मताच रुदन करायला सुरुवात करीन, त्यामुळे माझं नाव रुद्र असं ठेवण्यात येईल. मीच महादेव असणारा संपूर्ण जगाचं कल्याण करण्यासाठी रुद्र रूपाने प्रगट होईल. भगवान जे सदाशिव आहेत त्यांच्या उजव्या अंगापासून ब्रह्माजी प्रगट झाले, डाव्या अंगापासून श्री विष्णूजी प्रगट झाले आणि हृदयापासून श्री रुद्र भगवान प्रगट झाले. अशा प्रकारे एकच तत्व तीन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रविष्ट झालेलं आहे. तेव्हा सांगितलं की रुद्र हे माझं स्वरूप असेल, सर्व प्रकारे मीच असेल, माझ्या एवढंच त्याला बल असेल, माझ्याप्रमाणेच रूप असेल, गुण असतील आणि मीच आहे असं समजा. मीच जगाचं कल्याण करण्यासाठी सृष्टीक्रमाने या ब्रह्मदेवाचा पुत्र बनून प्रगट होईल अशा प्रकारे सांगितलं आणि लिंग पूजनाचं महत्व सांगितलं. महादेव स्वतः म्हणतात की जो कोणी माझ्या निर्गुण निराकार रूपाची पूजा करील. शिवलिंगात तुम्हाला नाक दिसतं का, तोंड दिसतं का, महादेवाच्या जटा दिसतात का, हात पाय दिसतं का, नाही दिसत नाही. त्यालाच म्हणायचं निर्गुण निराकार, ज्याला आकारच नाही, आकार नाही असं स्वरूप म्हणजे निर्गुण निराकार स्वरूप. या निर्गुण निराकार स्वरूपाची जो कोणी माझी हे करतो, पूजा करतो, त्याच्यावर मी प्रसन्न होतो असं म्हणून ओंकार, प्रणव आणि पंचाक्षर मंत्राची महती सांगितलेली आहे. ओम नमः शिवाय हे प्रणव म्हणजे ओंकाराचं स्वरूप आहे. ओंकार, आकार, उकार, मकार, नाद आणि बिंदू हे पाच जे आहेत हे ओंकाराचं, या प्रणवाचं स्वरूप आहे. हे प्रणवाचा जप आणि नमः शिवाय हे पंचाक्षर जप जो कोणी करतो त्याचं परम कल्याण होतं. म्हणून आपण थोडं आता या पंचाक्षर षडाक्षरी मंत्राचा जप करू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले
शिव भगवान की जय। हरिशरणम। श्री महादेवजींनी ओंकाराने प्रणवाचं स्वरूप समजावून सांगितलं आणि ते श्री सांब सदाशिवजी महाराज सर्व देवतांना आनंदी करून ते तिथे अंतर्धान पावले। अंतर्धान पावल्यास इकडे भैरवांनी जे मुंडक कापलं होतं ना ब्रह्माजी महाराजांचं, ते त्यांच्या हाताला चिटकून बसलं। महादेवांनी सांगितलं, बाबा रे, कसा जरी असला तरीही ब्राह्मण हा सर्वात श्रेष्ठ असतो। ब्रह्माजी महाराजांचं शिर तोडलंस तर आता तुला ब्रह्महत्या लागली, म्हणून तेव्हाच ब्रह्महत्येचाही निर्माण केला। कारण की या जगामध्ये अशी रूढ पद्धती प्रगट होईल की ब्राह्मण जर जास्त बडबड बोलत असलं तर तोडा, काही होत नाही। कारण की महादेवांनीच तोडलं होतं ना, अशा प्रकारची अपकीर्ती प्रस्थापित होईल। त्यामुळे भैरवा, तू हे ब्रह्माजींचं जे कपाल आहे, हे कपाल तुझ्या हाताला चिटकून बसले, हे कपाल घेऊन भिक्षा तू त्रैलोक्यात माग आणि सगळ्या तीर्थांचं भ्रमण कर। जिथे गेल्यास हे कपाल खाली पडेल तेव्हाच तुझी मुक्ती होईल, अशा प्रकारे सांगितलं होतं। त्या भैरवाने सगळीकडे भिक्षा मागत गेलेला आहे, तेव्हा काशीमध्ये गेल्यास ते ब्रह्मदेवाच्या हाताला चिटकलेलं जे कपाल आहे ते खाली पडलं, म्हणून काशी ही संपूर्ण पापनाशिनी मानली जाते। इकडे ऋषीमुनींनी विचारलं, महाराज अहो प्रथम लिंग शिवलिंग कसं प्रगट झालं त्याची कथा तर आम्ही ऐकली। ब्रह्मदेवाच्या आणि विष्णूच्या युद्धाच्या निमित्ताने त्यांचं युद्ध थांबवण्यासाठी भगवान शंकर हे शिवलिंग रूपाने, अग्निलिंग रूपाने, ज्योतिर्लिंग रूपाने प्रगट झाले। ही कथा तर आम्हाला तुम्ही सांगितली, मात्र आम्हाला एक सांगा की शिवलिंगाचं पूजन हे संपूर्ण प्रकारच्या मनोकामना पूर्ण करणार आहे, तर ते शिवलिंगाची पूजा कशी करावी, कोणत्या प्रकारे शिवलिंग प्रगट करावं, कोणते कोणते मंत्र म्हणावे, कशा कशा प्रकारे पूजा करावी, काय अर्पण करावं, काय अर्पण करू नये, या सर्वांचं वर्णन आम्हाला सांगा। हे ऐकताच श्री सूतजी महाराजांनी भगवान शंकरांच्या चरण कमलांना नमस्कार केला आणि श्री सूतजी महाराज सांगू लागले, ऋषी मुनींनो ऐका, सर्व प्रकारे सर्व गोष्टींचं शिवलिंग तयार करता येतं, मातीचं शिवलिंग तयार करता येतं, परंतु मातीचं शिवलिंग तयार करताना काय करायचं, पवित्र अशा जागी जायचं, पवित्र शेतात जिथे कुणीही मलमूत्र केलेला नसेल अशा ठिकाणी जायचं आणि एक इथपर्यंतची जमीन खोदायची। इथभर म्हणजे एवढी जमीन खाली खोदायची आणि त्याच्या खालची माती घ्यायची। त्याच्या इथपर्यंतची माती नाही घ्यायची, इथपर्यंतची मातीचा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यातली माती घ्यायची। त्या खड्ड्यातली माती घेऊन आपल्या घरी यावं, अतिशय श्रद्धेने ओम नमः शिवाय, पुरुष असेल तर ओम नमः शिवाय आणि माता जी असतील तर नमः शिवाय असा पंचाक्षरी मंत्राचा जप करत करत त्या मातीपासून शिवलिंग तयार करावं, पाणी टाकून शिवलिंग तयार करावं आणि मग जिथे पूजा करायची तिथे जाऊन ते बसावं। हरतालिकेच्या वेळेस वगैरे वाळूचं शिवलिंग करण्याची सुद्धा खूप मोठी महती आहे। आधी वाळू आणावी आणि ती धुवून घ्यावी आणि त्याचं शिवलिंग तयार करावं। लक्षात ठेवा, जोपर्यंत आवाहन आणि विसर्जन होत नाही तोपर्यंत त्यामध्ये शिवजी भगवान प्रतिष्ठित असतात असं मानावं। वाळूचं आणि मातीचं पार्थिव लिंग तयार होतं। जे पार्थिव लिंग आहे ते पार्थिव लिंग तयार करून त्याच्या पूजेचं खूप मोठं महात्म्य आहे।
एवढं महात्म्य की विचारायची सोय नाही. आता ते शिवलिंग तयार करावं. शिवलिंग तयार केल्यास संपूर्ण पूजेचं जे साहित्य ते आपल्या जवळ घ्यावं, बसावं, नमस्कार करावा आणि आधी त्या शिवलिंगावर अक्षरा व्हाव्या. अक्षरा व्हाव्या आणि हात जोडून प्रार्थना करावी की हे शिवा, हे महादेवा, मी पूजा करेपर्यंत या शिवलिंगामध्ये तुम्ही प्रतिष्ठित व्हा म्हणून हात जोडावे. आपल्या हृदयातून दिव्य 2 ज्योती, एक शिव आणि एक पार्वती, अशा दिव्य आत्मप्रकाश ज्योतींची त्यामध्ये स्थापना करावी. जे पार्थिव लिंग तयार केले त्यामध्ये भगवान सदाशिव आणि पार्वती प्रतिष्ठित झालेत अशी भावना करून नमस्कार करावा. फुलाने थोडं थोडं पाणी शिंपडावं. आपण पाषाण लिंगाची पूजा करायची तशी पार्थिव लिंगाची पूजा कधीही करू नये. फुलाने पाणी शिंपडावं, मग भस्म लावावं, हळद कुंकू लावावे. आणि जर पार्थिव लिंगाचा जर अभिषेक करायचा असेल तर ते सर्व लिंग पाना फुलांनी झाकून घ्यावं, मग अभिषेक करावा. कारण की शास्त्रात सांगितलंय की पार्थिव लिंग तयार केलं आणि पूजनात विसर्जन होण्याच्या आधी जर ते क्षरित झालं किंवा ते तुटलं फुटलं तर त्यामुळे वंशाचा नाश होतो. त्यामुळे अतिशय सावधानतेनं पूजन केलं पाहिजे. मग हळद कुंकू व्हावं, गंध लावावा, अक्षरा व्हाव्या, फुलं अर्पित करावे, बिल्वपत्र समर्पित करावे. बिल्वपत्र समर्पित केल्यास धूप वाळायचा. मग मंत्र जर येत असले तर चांगलीच गोष्ट आहे. जर मंत्र येत नसले तर असं म्हणावं, स्नानम समर्पयामी, पंचामृतम समर्पयामी, शुद्धोदक समर्पयामी, गंधानि समर्पयामी, हरिद्रादि कुंकुम द्रव्यानि समर्पयामी, अक्षतानि समर्पयामी, पुष्पम समर्पयामी, धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, उगी फल तांबूल दक्षिणम समर्पयामी. अशा प्रकारे जे काही आहे ते भगवंताला समर्पित करून टाकायचं. महाराज सारखं समर्पयामी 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 असं लक्षात राहील का? समर्पयामी सगळ्यांच्या राहतो, परंतु ज्यांना समर्पयामी सुद्धा लक्षात राहत नाही त्यांनी नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय म्हणून सर्व काही अर्पण करावे. भगवंता हे मी तुम्हाला अर्पण करायलो अशा प्रकारची भावना करावी आणि महादेवाला अर्पण करावं. नैवेद्य दाखवावा. जेवढा जास्त नैवेद्य महादेवाला दाखवताल तेवढे महादेव लवकर संतुष्ट होतात. जेवढे जास्त बिल्वपत्र समर्पित करताल तेवढे जास्त ते संतुष्ट होतात. मग नैवेद्य दाखवावा. तांबूल म्हणून पान, सुपारी, विडा वगैरे ठेवावा. दक्षिणा ठेवावी. आरती करावी. आरती झाल्यास मग भगवान परब्रह्म परमात्मा परमेश्वराला नमस्कार करून मंत्र पुष्पांजली व्हावी. प्रदक्षिणा घालाव्या. शिव प्रदक्षिणेचं खूप मोठं महात्म्य. हे पहा, तुम्ही म्हणताल महाराज महादेवाला तर अर्धीच प्रदक्षिणा असते, पण अर्धी प्रदक्षिणा का असते? कारण की महादेवाची जी गंगा आहे, पाणी जाणारी गंगा, ती गंगा ही ओलांडायची नसते. मात्र शास्त्रात वर्णन आहे, शिव महापुराणात वर्णन आहे, जर ती गंगा दगडाने, विटांनी, पानाने, लाकडाने जर झाकलेली असेल तर ती प्रदक्षिणा घालायला काही हरकत नाही. आपल्या इथले नागनाथ मंदिरात आहे पहा तशी व्यवस्था. पूर्ण फरशी केलेली आहे, खालून भूमिगत गंगा गेलेली आहे. तिथे प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य फार मोठं असतं. जर तसं वाटत असेल नाही महाराज आम्ही अर्धीच घालतो बाई, अर्धीच घालतो बाबा आम्ही, तर असं असेल तर मग अंगाभोवती प्रदक्षिणा घालाव्या, त्याचं सुद्धा पुण्य खूप आहे. मग नमस्कार करावा. नमस्कार केल्यास भगवान सदाशिवांना
नमस्कार करावा आणि पार्थिव लिंगाचं विसर्जन करावं. विसर्जन करताना यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकम इष्टकाम समृद्धर्थम पुनर्गमनायच्या असं म्हणावं. जर हा मंत्र येत नसेल तर म्हणावं, महादेवा पूजेसाठी मी बोलवलं होतं, तुम्ही माझ्या हृदयात राहणारे, भक्तजनांच्या हृदयात राहणारे महादेवा, आता मी तुमची पूजा केलेली आहे, मी तुम्हाला समर्पित केली आहे, झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो, अर्पण करते म्हणावं. आता तुम्ही माझ्या हृदयात प्रतिष्ठित व्हा असं म्हणून त्या शिवलिंगातून शंकर पार्वती आपल्या हृदयात विराजमान झालेत अशी भावना करावी, अशी भावना करावी आणि पूजा विसर्जित करावी. अशा प्रकारे पार्थिव लिंगाचं पूजन करावं. जेव्हा आपण पार्थिव लिंगाचं पूजन करतो त्यावेळी महादेव प्रसन्न होतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, पार्थिव लिंगाची पूजा अतिशय सावधानतेने केली पाहिजे. जर कुणाच्या मनात जर असं वाटत असेल की महाराज अहो काय करावं आम्हाला माहितच नव्हतं, तेव्हा आमच्याकडून असं घडलं, गंगेच्या काठी गेलं आणि शिवलिंग छोटस तयार करतात आणि मग पाणी घालताना काय महादेवाला जशी पाणी घालायचे तशी धार लावायची, लिंग क्षरित होते, पुन्हा लिंग तयार करायचं. परंतु जोपर्यंत एखादी गोष्ट माहित नसते त्याचा कसलाही दोष नाही, कारण की हे फार दयाळू आहे. लेकराचा अपराध पोटात घालणारेत म्हणून तर आपण सतत म्हणतो करचरण कृतम वा कायजम कर्मजम वा श्रवण नयन जम वा मानसम वा अपराधम विहितम विहितम वा सर्वमेतात क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. माझ्या हाताकडून, पायाकडून, तोंडाकडून, वाणीकडून, मनाकडून जे काही अपराध झाले त्या अपराधाला क्षमा करा, कारण की तुम्हीच सर्वात दीनदयाळू भगवान सांब सदाशिव आहात. अशा प्रकारे स्तुती करतो की नाही आपण, रोज म्हणतो की नाही. अशा प्रकारे आणखीन एक गोष्ट की आपण शिवपूजा करत असताना शिवपूजेचं पूर्ण फल प्राप्त करण्यासाठी 3 गोष्टीचं महत्व आहे. पहिली गोष्ट भस्म, दुसरी गोष्ट रुद्राक्ष, तिसरी गोष्ट म्हणजे शिवनाम उच्चारण. महादेवाची पूजा कधीही बोलत बोलत करू नये, बोलता बोलता करायची नाही. आणि महादेवाची पूजा कधीही गप्प राहून मुक्याने करायची नाही. तुम्ही म्हणताल महाराज मुक्यानं करायची नाही, गप्प राहून करायची नाही, बोलत बोलत करायची नाही. मग करायची कशी? करायची कशी तर महादेवाच्या नामाचं उच्चारण करत करायची, संसारिक गोष्टी बोलायच्या नाहीत आणि मुक्याने सुद्धा राहायचं नाही. अशा प्रकारे महादेवाची सेवा करायची. नमः शिवाय नमः शिवाय म्हणायचं नाही. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटे झळाळी कारुण्य सिंधू बहुदुःख हारी तुझवीन शंभो मज कोण तारी. अशा प्रकारे शिवस्तुती म्हणत म्हणत करायची. जे काय आपल्याला महादेवाचं येईल ते म्हणत म्हणत शिवाची पूजा करायची. आता ही झाली घरची पार्थिव लिंगाची पूजा. आता मंदिरात गेल्यास आपण कशी पूजा करायची याचं वर्णन आपण श्रवण करू. कारण की कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, जी गोष्ट आपल्याला माहित नसते तीच गोष्ट महादेवाची पूजा कशी करावी आपण भोळ्या भाबड्या मनाने पूजा करतो. मात्र शास्त्रीय विधीने पूजा केलेले फळ हे अनंत गुण असतं. तर आपण शास्त्रीय विधीने पूजेचं जे विधान आहे, विधी आहे, त्याचं आपण श्रवण करू. कारण की कसं आहे, खिचडी तर मोठ्या माताजी बनवतात आणि खिचडी छोट्या छोट्या मुली सुद्धा बनवतात खेळ भांड्यातल्या. त्यांचा भोळा भाबडा हे असते काहीतरी करायचं म्हणून आम्ही खिचडी बनवायलो महाराज. थोडीशी आईकडून तांदूळ घ्यायचे, थोडीशी डाळ घ्यायची, एक हे ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकून असं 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 खिचडी करायची. आता मला सांगा सुंदर खिचडी खाण्यायोग्य ती होईल का केलेली खिचडी? करायला खिचडी पण लहान लहान मुली असतात त्या काय करतात,
पाणी तांदूळ आणि डाळ एकत्र करतात आणि म्हणतात झाली महाराज खिचडी या खायला. आपण जातो मॅम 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 करून खातो आणि ठेवून देतो. त्याचप्रमाणे आपण भोळे भाबडीपणाने केलेली सेवा म्हणजे सुद्धा तशाच प्रकारची आहे. आता बऱ्याच जणांना हेच माहित नसतं की आपण पार्थिव लिंगाची स्थापना आणि विसर्जन करणं किती आवश्यक आहे, महत्वाचं आहे. त्यापासून अनेक प्रकारचे दोष सुद्धा होतात. पुण्य करता करता पाप आणि पाप करता करता पुण्य. तर अशा प्रकारे भगवान परब्रह्म परमात्मा परमेश्वराच्या या शिवपुराणात वर्णन आहे की आता मंदिरात जाऊन पूजा कशी करावी त्याचं वर्णन आहे. कधीही मंदिरात गेलं महादेवाला नमस्कार करायचा आणि जाऊन पूजेला बसायचा असल्यास उत्तरेकडे तोंड करून बसायचं. आई महादेवाच्या समोर बसायचं नाही. का बसायचं नाही? कारण की येणाऱ्या जाणाऱ्या दर्शन घेणाऱ्याला त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे श्री नंदीश्वर बसलेले असतात समोर, त्यांचं लक्ष सारखं महादेवांकडे असतं. ते महादेवांच्या स्वरूपाला पाहत असतात. मग आपण जर पूजा करत जर बसलो तर त्यांच्या साधनेत त्यांच्या पूजेत विक्षेप होतो. म्हणून तिथे ऐन समोर कधी बसायचं नाही, बाजूला बसायचं. बाजूला बसायचं म्हणजे उत्तरेकडे तोंड करून बसायचं. म्हणजे येणारे दर्शन घेत राहतात जात राहतात, आपण आपली पूजा आनंदाने करू शकतो. उत्तरेकडे तोंड होतं. मग आधी जावं, नमस्कार करावा आणि मग महादेवाला आधी अक्षता व्हाव्या, स्नान घालावं, पंचामृत घालावं, पुन्हा चांगलं पाणी घालावं, गंध लावावा, अक्षता व्हाव्या. पूजा कशी करायची तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिरात पूजेसाठी जाताना आपण फुलं घेऊन गेलो तर जेवढे फुलं घेऊन गेलो तेवढेच आनंदाने व्हावे. मला पूजा करायची आहे म्हणून देवाच्या डोक्यावरचे गळ्यातले हार हे सगळे काढून बाजूला टाकायचे, पूजा झाल्यास एक दोन फुलं व्हायचे, नमस्कार करून यायचं, असं कधी करायचं नाही. बऱ्याच जणांचं मी बघितलं. एक सज्जन सद्गृहस्थ होते. ते एकदा आले मंदिरात, सुंदर देवाला सजवलेलं होतं. डोक्यावरचा सगळा श्रंगाराचे जे फुलं होते वाहिलेले ते काढून टाकले, बेल काढून टाकला, गळ्यातले हार काढून टाकले, शिवलिंग अतिशय फुलपत्र विरहितच करून टाकलं. मी विचारलं का बाबा हे एवढं का काढलं? म्हणले मला पूजा करायची. म्हणलं मग काय झालं, पूजा करायची आहे का? करा ना. मग हे का काढलं? म्हणले दुसऱ्याने केलेली पूजा होती ना हे, म्हणून मी माझी पूजा करणार आहे. मला वाटलं चांगला सद्गृहस्थ भरपूर असं फुलं वगैरे घेऊन आला असेल आणि मग पूजा झाल्यास अतिशय शोभायमान करायचा असेल महादेवांना म्हणून याने काढला असेल. म्हणून नमस्कार केला. पाहिलं तर त्याने लोट्यामध्ये त्या छोट्याशा ह्याच्यात पाणी, दूध आणि थोडेसे एवढे फुलं आणले होते. त्याने ती पूजा केली, हात जोडले. मी त्याला विचारलं बाबा हे असं काय केलं? म्हणले महाराज अहो मला पूजा करायची होती, दुसऱ्याची पूजा असताना मी कशी करू? ती तर दुसऱ्याची नव्हती, ती तर महादेवांचीच पूजा होती. मात्र त्याने अशा प्रकारे केलं. ही गोष्ट कशासाठी सांगायची आहे? कारण की आपल्याकडून हा अपराध घडू नये. भगवंताच्या डोक्यावर असणारे फुलं बेल वगैरे, हा आपल्याला खूप महाअभिषेक करायचा आहे, आपल्याकडे भरपूर श्रृंगारासाठी पुष्पे आणि बिल्वपत्र असतील आणि काढणं आवश्यक असेल तरच काढावं. अन्यथा सर्व श्रृंगार काढून एवढे 4 फुलं वाहून येणं हे योग्य नाहीये. मग नमस्कार करावा, आरती करावी आणि आरती सुद्धा करताना स्वरपूर्वक आनंदात करावी. परंतु आपल्या आरतीमुळे पुजाऱ्याला, आपल्या पूजेमुळे पुजाऱ्याला त्रास होईल असं कोणतीही वर्तन करायचं नाही.
कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिरात जेव्हा आपण जातो तेव्हा महादेवाची सेवा करणारे जे सेवक आहेत त्यांच्याच मुखातून महादेव आपल्याला बोलतात. नाहीतर गर्दी भरपूर आहे शिवरात्रीची आणि आपण तसेच विधियुक्त पद्धतीने पूजा करत बसलो, मग पुजारी चिडणार नाही का? चिडेल. तेव्हाच समजायचं की महादेवांचीच आज्ञा आहे असं समजून आपण आपली पूजा थोडक्यात केली पाहिजे, वेळेनुसार परिस्थितीनुसार केली पाहिजे. कुणालाही आपल्या पूजेचा त्रास होऊ नये याचा विचार केला पाहिजे. मग मंदिरात पूजा करावी, नमस्कार करावा, महादेवांना अर्पण करावं. अर्पण जे काही प्रसाद आणि नैवेद्य अर्पित केला त्याचा श्रद्धा भक्तीने प्रसाद घ्यावा, लोकांना वाटावा आणि आपल्या घरी यावं. सूतजी महाराजांनी ऋषीमुनींनी विचारलं की महाराज, अहो आम्हाला सांगा, महादेवांचा तर तीर्थ प्रसाद घेऊ नये असं विधान आहे, तर आम्ही याविषयी काय केलं पाहिजे? तेव्हा श्री सूतजी महाराज सांगतात की नर्मदेश्वर लिंगा आणि सुवर्ण लिंगामधला कसल्याही प्रकारचा दोष नसतो. याच तीर्थ आणि प्रसाद मनुष्य घेऊ शकतो. ज्या मंदिराचा चंडाचा अधिकार आहे तिथे मात्र तीर्थ आणि प्रसाद घेऊ नये. जे काही पदार्थ आहे, शिवलिंगाला स्पर्श ज्याचा झाला ते कधीही प्रसाद घेण्यास योग्य नाहीये. त्यावर अधिकार कुणाचा होतो? तिथल्या पुजाऱ्याचा होतो. शिवलिंगावर पेढा ठेवला तो कधी उचलून खायचा नाही, कारण की त्याच्यावर अधिकार कुणाचा असतो? तिथल्या पुजाऱ्याचा असतो. महादेवाचा अधिकार आहे तो, त्यामुळे तो घ्यायचा नाही. शिवलिंगाला दुरून नैवेद्य दाखवलेला प्रसाद हा पुण्यकारक असतो. आणि जर एखाद्या वेळेस तीर्थ वगैरे घ्यायचंच असेल तर ते शालिग्राम शिलेचा स्पर्श करून जर घेतला तर त्याचा दोष लागत नाही, अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. तर भगवान सदाशिवांची ही असणारी दिव्य शिव महापुराण कथेमध्ये भगवान सदाशिवांचं पूजन करावं याचं वर्णन आहे. गंगा यमुना, गंगेची यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधीन कुरु, अशा प्रकारच्या ज्या 7 गंगा आहेत, गंगा यमुना सरस्वती गोदावरी नर्मदा सिंधू आणि कावेरी, या 7 महानद्या आहेत. या महानद्यामध्ये स्नानाचं खूप मोठं पुण्य आहे. तसेच अनेक जे तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रांमध्ये जाऊन सूर्यग्रहण, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्दशी, शिवरात्री, तसेच ग्रहण पर्वकाळ, सूर्यचंद्र ग्रहणाच्या पर्वकाळी केलेली सेवा पूजा सुद्धा अतिशय उत्तम अशी फलदायी आहे. तिथे केलेले पार्थिव लिंगाचं पूजन आणि देवता पूजन हे सुद्धा मनुष्याच्या कल्याणाचा मार्ग आहे, अशा प्रकारे श्री सूतजी महाराजांनी सांगितलं. मात्र सूतजी महाराज म्हणतात की तुम्ही तीर्थयात्रेच्या ठिकाणी गेल्यास अनेक प्रकारच्या पापापासून वाचलं पाहिजे, कारण की पुण्यक्षेत्री केलेलं पुण्य हे करोडो गुणा होतं, तसंच थोडस पाप सुद्धा कोटी गुणा फळ देतं. त्यामुळे तुम्ही तीर्थक्षेत्रात जात असताल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याकडून कोणत्याही संताचा, भक्ताचा अपराध झाला नाही पाहिजे. ही आपण सर्वात आधी महत्वाचं, आपल्या वाणीद्वारे, बोलण्यातून आपण कधी भक्त अपराध होऊ द्यायचा नाही. कारण की तिथे आलेले जे सगळे लोक असतात ते देवासाठी आलेले असतात, देवाचे भक्त असतात. त्यांच्यासोबत विनाकारण जागेसाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी भांडणं काढू नयेत. दुसरी गोष्ट अशी की ज्या तीर्थक्षेत्रावर गेलो त्या तीर्थक्षेत्राचा महिमा जाणून तिथे क्षेत्र उपवास करावा. ज्या दिवशी गेलं त्या दिवशी उपवास केला पाहिजे, क्षेत्र उपवास. पुन्हा असत्याचा त्याग केला पाहिजे, असत्य बोललं नाही पाहिजे. आणि गंगा यमुना, गंगेच्या काठी तीर्थक्षेत्रावर गेल्यास मलमूत्र त्यागाचं भान राखलं पाहिजे. कुठेही कशाही प्रकारे मलमूत्राचा त्याग करू नये, कारण की गंगेच्या काठी केलेल्या मलमूत्रा त्यागाचा खूप मोठं पाप समजलं जातंय.
परंतु त्यामध्ये काही नियम आहेत, त्या नियमाचं वर्णन नंतर तुम्हाला उद्याच्या कथेमध्ये सांगण्यात येईल. तर इथे वर्णन करण्यात येतं की भगवान परब्रह्म परमात्मा परमेश्वरांच्या या शिवमहापुराणात श्री सूतजी महाराज सांगतात की भगवंतांनी हे शिवपुराणाची कथा तुम्हाला मी सांगत आहे. शिवलिंगाचं निर्माण कसं करावं, शिवलिंगाचं पूजन कसं करावं याचं श्रवण तुम्ही केलं. गंगेच्या काठी राहावं कसं याचंही वर्णन केलेलं आहे श्री सूतजी महाराजांनी. आणि सांगितलं की जिथपर्यंत नदीचं पावसाळ्यात जिथपर्यंत पाणी येतं ना, जिथपर्यंत पाणी येतं, प्रवाह जिथपर्यंत येतो तिथपर्यंत मलमूत्राचा त्याग केला नाही पाहिजे. गंगेचं पात्र तर खूप खोल आहे, परंतु पावसाळ्यात पाणी कुठपर्यंत येतं तिथपर्यंतच्या जागेपर्यंत ते गंगेचंच पात्र असतं. असा हा गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, गोदावरी आदी ज्या मुख्य नद्या आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहेत तिथे आपण भान राखलं पाहिजे. असो, मोक्षदायक पुण्यक्षेत्राचं वर्णन सांगण्यात आलेलं आहे. सदाचार कसा असावा तेही सांगण्यात आलेलं आहे. जर महादेवाची तुमच्यावर असीम अखंड कृपा असावी असं वाटत असेल तर प्रत्येक पुरुषाने आपला सदाचार सुरक्षित ठेवला पाहिजे, सदाचाराने वागलं पाहिजे. सदाचार म्हणजे काय? स्त्रीने आपल्या पतीशिवाय अन्य सर्व पुरुषांना आपल्या बालकाप्रमाणे, भावाप्रमाणे, वडिलाप्रमाणे समजणं आणि पुरुषाने आपली पतिव्रता पत्नी सोडून बाकी अन्य सर्व स्त्रियांना माता भगिनीप्रमाणे समजणं यालाच म्हणायचं सदाचार. आणि याच्या विपरीत जो असतो त्याला म्हणायचं व्यभिचार. सदाचाराचं खूप मोठं महत्व आहे. सदाचाराने भगवान शंकर अतिशय संतुष्ट होतात. तर ब्राह्मणांसाठी स्नान भस्म धारणाचं वर्णन आहे. संध्यावंदन कसं करावं, प्रणवाचा जप, गायत्री मंत्राचा जप कसा करावा, किती करावा, किती केल्यास काय प्राप्त होतं याचंही वर्णन करण्यात आलंय. या विद्येश्वर संहितेमध्ये श्री सूतजी महाराजांनी अतिशय श्रेष्ठ अशा पंचाक्षर मंत्राचंही वर्णन सांगण्यात आलेलं आहे. देवयज्ञ कसा करावा, अग्नियज्ञ कसा करावा, अतिथीचं पूजन कसं करावं, अतिथीला कोणत्या प्रकारे भोजन द्यावं आणि कशा प्रकारे आदर सत्कार करावा. कारण की अतिथी देवो भव, अतिथी हेच देव असतात असं मानून आपण देवताचं रूपी, देवताचं आपण देवता म्हणून त्या अतिथीचं पूजन केलं पाहिजे. तर इथे वर्णन करण्यात येत आहे की भगवान परब्रह्म परमात्मा परमेश्वराला बिल्वपत्र अर्पित करण्याचं खूप मोठं विधान आहे. तसेच रुद्राक्ष सुद्धा भगवंतांना अतिशय प्रिय आहेत. कारण की भगवान परमात्म्याच्या नेत्राच्या अश्रूपासून प्रभू रामचंद्र भगवान की जय, शिव भगवान की जय. नेत्रापासून, नेत्राच्या जे अश्रुबिंदू खाली पडलेले त्यापासूनच रुद्राक्ष प्रगट झालेत. तर रुद्राक्ष प्रगट झाल्यास ते महादेवांना अतिशय प्रिय आहेत. तर 14 प्रकारच्या रुद्राक्षाचं वर्णन इथे करण्यात आलेलं आहे. जो एकमुखी रुद्राक्ष असतो तो रुद्राक्ष संपूर्ण प्रकारच्या सिद्धी देण्यास समर्थ असतो. तो साक्षात भगवान शंकराचं स्वरूप असतो. प्रामुख्याने एकमुखी रुद्राक्ष तर फार दुर्मिळ असतो, भेटतच नाही. परंतु ज्याला भेटतो तो अतिशय भाग्यवान असतो. रुद्राक्ष बांधण्याची विधी आहे. प्रत्येक रुद्राक्षाचं एकमुखी असो की 14 मुखी रुद्राक्षापर्यंत याच बांधायचं विधान आणि याचे मंत्र आहेत. तसेच या शिवमहापुराणात वर्णन आहे की ज्याने रुद्राक्ष धारण केले त्याने कांदा, लसण वगैरे खाल्लं नाही पाहिजे.
मद्य मांसाचा आहार नाही केला पाहिजे, असं बरंच नियम सांगण्यात आले. जसे तुळशीच्या माळेचे नियम आहेत तेच नियम रुद्राक्ष माळेचे सुद्धा आहेत. जो रुद्राक्ष माळाचा धारण करणारा पुरुष आहे त्याला पाहून महादेव, शिव, विष्णू, देवी, गणेश, सूर्य भगवान आदी समस्त देवता प्रसन्न होतात आणि वरदान देतात. जो कोणी हे रुद्राक्ष धारण करतात त्याच्याकडे भूत, प्रेत, पिशाच, डाकिनी, शाकिनी, द्रोहकारी, राक्षस तसेच कोणत्याही कसल्याही प्राण्यांची बाधा त्याला होऊ शकत नाही, असं रुद्राक्षाची दिव्य महिमा आहे. आणि रुद्राक्ष महिमा सांगून श्री सूतजी महाराज प्रथम संहिता जी विद्येश्वर संहिता आहे याला हे विद्येश्वर संहिता इथे परिपूर्ण होते. सूतजी महाराज म्हणतात, मी तुम्हाला अशा प्रकारे शिवांचं महात्म्य सांगणारी, शिवलिंगाचं महात्म्य सांगणारी, शिवलिंग प्राकट्याची कथा सांगणारी आणि पूजन आदी समस्त प्रकारच्या ज्ञानाला प्रदान करणारी ही विद्येश्वर संहिता मी तुम्हाला सांगितली. ही तुम्ही हृदयाने श्रवण केली. अशा प्रकारे ही विद्येश्वर संहिता तुम्ही आपल्या हृदयात धारण करून त्याप्रमाणे आचरण करून या कलिकालाला मात देऊन भगवान परब्रह्म परमात्मा शिव भगवंताची असीम कृपा प्राप्त करून घ्या, असं म्हणून श्री सूतजी महाराजांनी सर्व ऋषीमुनींना हात जोडलेत. झालेली सेवा भगवान सांब सदाशिवांच्या चरणी अर्पित करतो. आता आपण थोडस प्रभू श्री भगवान शंकरांचं स्मरण करू आणि उद्यापासून रुद्र संहितेला प्रारंभ होईल. संपूर्ण शिव महापुराण कथा ऐकण्याची इच्छा करून आपण इथे बसलो आहोत. तर उद्याच्या कथेमध्ये आपण प्रामुख्याने सृष्टीच्या उत्पत्तीचं संपूर्ण वर्णन आपण श्रवण करणार आहोत. आता आपण नामसंकीर्तन करू. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पित करतो. शिव महापुराणाची कथा अतिशय दिव्य मनोहर आहे. सांगत असताना या दासाकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा याचना करतो. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सांब सदा शिव भगवान